नित्य सुखाची अपेक्षा असेल तर त्या अखंडत्वाचा विषय, तो अखंडत्वाचा विचार हा माणसाच्या मनात निश्चित असतो. मला एका सुखाची अपेक्षा आहे आणि त्या सुखाची मला नुसती अपेक्षा नाही तर त्या सुखाचं सातत्य आणि नित्यत्व माझ्या जीवनामध्ये मला अपेक्षित आहे. मला सुख नकोय, मला नित्य सुख. मला दुःख जावं असं वाटत नाही, मला दुःख कायमचं जावं असं वाटत. हे कायमचं जावं, नित्य असावं, या नित्यतेच्या संबंधानं काही तत्वांच्या संबंधानं त्याची व्यावृत्ती नित्यतेची असते आणि काही विषयाच्या संबंधानं त्याची प्राप्ती नित्यत्वाची असावी अशी अपेक्षा असते. दुःखाची व्यावृत्ती व्हावी ती नित्यत्वानी व्हावी आणि सुखाची प्राप्ती व्हावी ती नित्यत्वानी व्हावी, ही जर माणसाची एक स्वाभाविक स्वतःच्या जीवनाच्या संबंधानं कल्पना असेल तर मला नाही वाटत की या जगतामध्ये कोणी आध्यात्मिक नाही असं नाही. जवळजवळ सगळे, मी जवळजवळ हा शब्द एवढ्याच करता वापरतो कारण जगातला असा शब्द मी उच्चारलेला असल्यामुळे दगडाधिकांची मला त्याच्यामध्ये गणना करायची नाही. आता ज्यांना त्याचीही अपेक्षा नसते त्यांच्याबद्दल तुकाराम महाराजांचं एक वचन सांगणं मला आवश्यक वाटतं. तुकाराम महाराजांनी एका चरणामध्ये असं म्हटलंय की तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड त्याहून दगड बरे देवा. आता हे कुणाला लावायचे ते विषय वेगळे, परंतु त्याहून दगड बरे अशी काही जीवन काही लोकांची अवस्था असू शकते. अशा बुद्धी त्यांची बुद्धी अशा पद्धतीची असू शकते की ज्यांना स्वतःच्या सुखाच्या कल्पना सुद्धा नीट आकळता येत नाही, ज्यांना दुःख म्हणजे काय हे नेमकेपणानं सांगता येत नाही, परंतु आध्यात्मिक जीवन जगणारा मनुष्य केवळ सुखदुःखाचा विचार न करता सुखदुःखाचा थोडासा मूलगामी असा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग अंततोगत्वा त्याच्या लक्षात येतं की सुखाचं मूळ आधार काय, सुखाचं मूळ स्थान काय, दुःखाचं मूळ कारण काय याचा विचार तो करतो आणि अंततोगत्वा त्या परब्रह्माच्या नित्यतेपर्यंत जाऊन त्याचा विचार थांबतो. त्या आध्यात्मिकतेचा, त्या स्वरूपाचा काल थोडासा विचार आपण करून पुढे आलेलो. मी पुन्हा मागे जाऊन त्या व्याख्या पुन्हा एकदा आपल्या माथी मारण्याचा विचार करत नाहीये, पुन्हा एकदा आपल्याला तोच तो विचार मी आपल्या समोर ठेवत नाहीये, परंतु ही जी सहजता आहे विना सायास जगण्याचा एक प्रयत्न. मी थोडस अजून विषयांतर होईल पण मी आणखीन एक भूमिका आपल्यासमोर थोडीशी ठेवून जातो. या आध्यात्मिक विषयाच्या संबंधानं बोलताना, संत वाङ्मयाच्या संबंधानं त्याचे दाखले देताना, संत वाङ्मयाचे किंवा अन्य कशाचे दाखले देताना हाही विचार निश्चित केला पाहिजे की आपल्या जीवनात अध्यात्माचं नेमकं स्थान काय. समजा आज आम्हाला अध्यात्म कळालं म्हणजे काय उद्यापासून आमचा पगार दुपटीनं वाढणार आहे का? आज समजा आम्हाला अध्यात्म कळालं म्हणजे उद्यापासून काय आमच्या जीवनामध्ये सर्वत्र आनंदी आनंदच असणार आहे का? आज आम्हाला अध्यात्माच्या परिभाषा कळाल्या म्हणून उद्या जर कोणी आमच्यावर शेजाऱ्यांनी आमच्या अंगणामध्ये कचरा टाकूनच दिला तर आम्हाला वाईट वाटणारच नाहीये का? आमच्या नेमक्या अध्यात्माचा आमच्या जीवनावर होणारा परिणाम आम्ही कोणत्या अर्थानं अपेक्षित करतो, त्याची कोणत्या अर्थानं अपेक्षा ठेवतो, नेमकं काय आहे? संत वाङ्मयाचं चिंतन करणाऱ्या मंडळींना आपण कधीतरी हे विचारून पहा की आपण रोज ज्ञानेश्वरी वाचतो उपासना म्हणून वेगळा विषय, मी उपासनेकडे आता जात नाही. नित्यनियमानं ज्ञानेश्वरी वाचणं ही उपासना आहे आणि तो उपासनेचा स्वतंत्र विषय, मी त्याच्याबद्दल बोलत नाही. पण काहीतरी मला ज्ञानेश्वरी कळावी म्हणून वाचणाऱ्या एखाद्या तरी साधकाला आपण हा प्रश्न कधीतरी विचारू शकता की खरंच उद्या जर ज्ञानेश्वरी तुम्हाला कंठस्थ झाली आणि उद्या खरंच जर ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओळीचा अर्थ सांगता आला तर नेमका तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडणार आहे? मी आज ज्ञानेश्वरीच्या चार काही ओव्या पाठ म्हणून दाखवू शकतो, माझ्या जीवनात त्या ओव्या पाठ केल्यामुळे काय फरक पडला, नेमका अध्यात्माचा माझ्या जीवनावर होणारा परिणाम काय, संत वाङ्मयाच्या चिंतनाचा माझ्या जीवनावर होणारा परिणाम काय. तर बहुतांश लोक आपल्याला हेच सांगतील काय नाही हो बरं वाटत, आणि हे सार्वत्रिक उत्तर आहे, काही नाही बरं वाटत. आपल्याला माहिती आहे का नाही मला माहिती नाही, परंतु नुकताच सवाई महोत्सव पुण्यातला संपला, सवाई गंधर्व महोत्सव. तिथे जर आपल्यापैकी कोणी उपस्थित असेल तर
तिथे ऐकायला येणाऱ्या वर्गापैकी किती लोकांना राग सुरू झाल्याबरोबर रागाचं नाव सांगता येईल हे माहिती आहे. पण आपण जर त्यांना विचारलं की तुम्हाला जर राग ओळखता येत नाही तर तुम्ही 2 तासाचं गाणं का ऐकता, तर त्यांचं उत्तर तेच असतं जे अध्यात्माचं उत्तर असतं, काही नाही हो बरं वाटत, आम्हाला कळत नाही. कदाचित ती स्वरांची बांधणी काय असते, त्याचे आरोह अवरोह काय असतात, त्याच्यावरून राग कसा सिद्ध होतो आम्हाला माहिती नाही. आम्ही त्याचं तशा अर्थाने शिक्षणही घेतलेलं नाही, तशा अर्थाने आम्ही फार बहुश्रुत आहोत असंही काही नाहीये. परंतु एखादा विद्वान गायक, एखादा अतिशय प्रसिद्ध असणारा गायक की खरंच त्याची सुरांची बांधिलकी आहे, त्याचं जीवन खरंच तशा अर्थाने समृद्ध झालेलं आहे, असा एखादा गायक मनापासून जेव्हा षड्ज लावतो तेव्हा आमच्या मनात नसताना सुद्धा आमचे हात काळी वाजवतात, हा कशाचा परिणाम मानायचा? आम्हाला कळत तर नाही आहे, आम्हाला त्याचा अनुभव तर नाही आहे. षड्ज म्हणजे नेमकं काय असतं आम्हाला माहिती नाही. आणि बऱ्याच लोकांच्या बाबतीत असं होतं की एक ताळी पडली की बाकीच्यांना संसर्गजन्य असा तो रोग होतो, मग त्यातलं किती कळतं हा प्रश्न गौणच आहे. खरंच आपण त्याच्यातले अधिकारी आहोत का, आणि खरंच अध्यात्माचा विचार करून आमच्या जीवनावर काही परिणाम होणार आहे का? मला त्या बादशहाची गोष्ट आठवते. बादशहाच्या पदरी तानसेन नावाचा एक प्रसिद्ध जगप्रसिद्ध गायक, त्या तानसेनची मैफल सुरू झाली की राजा स्वतः येऊन बसायचा आणि राजा बसल्यामुळे अनेकांना बसावं लागायचं. कारण मोठी लोक ही बऱ्याच गोष्टी प्रतिष्ठेपायी करतात, आवडीपायी करतील असं नाही, प्रतिष्ठेपायी होत असत. राजा यायचा बसायचा, अनेक लोक त्याच्याबरोबर दरबारी यायचे, मोठे सरदार यायचे बसायचे. हे गाणं सुरू झाल्यानंतर एखादी चांगली जागा गेली, एखादा चांगला आलाप गेला, एखादी चांगली तान गेली की बादशाह उत्स्फूर्तपणाने त्याला प्रतिसाद द्यायचा, दाद द्यायचा, वा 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 क्या वाद है असं राजाने म्हटलं की बाकीच्यांनाही वाटायचं आपण जर आता काही नाही दाद दिली तर आपल्याला काही कळत नाही असं लोकांना वाटेल. त्यामुळे जिथे जागा नसेल तिथे सुद्धा ते म्हणायचे क्या बात है. त्याचा तानसेनला त्रास व्हायला नको, तिथे दाद आली विक्षेप आला की त्रास होतो स्वाभाविक आहे. तो त्या गाण्यामध्ये पूर्ण तल्लीन झालेला असायचा आणि मग त्या नको तिथे दाद आली की त्याचं तर अनुसंधान तुटायचं. तर त्याने ते बिरबलाला सांगितलं, बिरबल म्हणे मला जरा त्याचा त्रास होतो, मला गर्दी नको इथे, पण थोडेसे लोक पण अतिशय प्रेमानं संगीत ऐकणारे, थोडेसे जाणकार, पर भले त्यांना कळत नसलं तरी कमीत कमी नको तिथे दाद न देणारे असे संयमित श्रोते जरी मला थोडेसे मिळाले ते कमी असले संख्येने तरी चालतील, परंतु काहीतरी याची व्यवस्था झाली पाहिजे, मला विक्षेप फार होतो. बिरबलाने सांगितलं ठीक आहे, मी युक्ती करतो, काही विचार करतो. दुसऱ्या दिवशी दरबारामध्ये बिरबलाने जाहीर केलं की आज संध्याकाळी तानसेन यांचा कार्यक्रम होणार आहे, तर आपल्या सगळ्यांना आमंत्रण आहे, आज विशेष कार्यक्रम होणार आहे आणि आपल्या सर्वांना एक विनंती आहे की आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की आपण या कार्यक्रमामध्ये या 2 तासाच्या या गाण्यामध्ये 2-3 तासाच्या कृपा करून कोणी प्रतिसाद देऊ नका. अजिबात वा वा म्हणायचं नाही, क्या बात आहे म्हणायचं नाही, बहुत अच्छे म्हणायचं नाही, भले बहादर म्हणायचं नाही, काही काही काय म्हणायचं नाही. जर कोणी म्हणेल तर प्रत्येक श्रोत्याच्या मागे एक तलवारधारी सैनिक उभा केला. जर कोणी दाद देईल, जर कोणी दाद देईल तर तिथल्या तिथे त्याचं मुंडकं उडवलं जाईल, ही राजाची आज्ञा आहे, बादशहाने सांगितलंय, त्यामुळे कोणी दाद द्यायची नाही, मागे सैनिक प्रत्येकाच्या उभा आहे. हे ऐकल्यानंतर अनेकांना वाटलं बरं झालं, नाहीतरी आपल्याला कळत नाहीच आहे, नाहीतरी आपल्याला दाद द्यायची नसतेच, आपल्याला कळत नाही दाद द्यायची नाहीये, तिथे आपल्याला त्या कार्यक्रमाचं स्वारस्य नाहीये कार्यक्रमात, तरी आपण फक्त प्रतिष्ठेपायी येऊन बसलोय, आपल्याला काही फरक पडणार नाही, बरं झालं काही नाही, विनाकारण आपल्याला जे कष्टानं दाद द्यावी लागायची आणि ती नेमकी नको तिथे जायची ते सगळंच थांबून जाईल, बरं होईल. गाणं सुरू झालं, प्रत्येकाच्या मागे एक एक हातात तलवार धरून सैनिक उभा होता आणि असं गाणं सुरू झालं, गच्च भरलेलं सभागृह. आणि गाणं सुरू झाल्याबरोबर त्यांच्या गळ्यातून अशी एक तान बाहेर पडली की आपल्या मागे हातात नागवी तलवार धरून उभा असलेल्या सैनिकाचं कोणतंही भान न राहता काही जणांनी काही जणांच्या गळ्यातून एकदम दाद निघून गेली, बहुत अच्छे,
आणि हे झाल्याबरोबर सगळ्यांच्या नजरा ज्यांनी दाद दिली त्यांच्याकडे गेले की आता मेले. गाणं थांबलं, प्रत्येक जण आश्चर्यानं बघायला लागला, कुणी दाद दिली, आता कुणाला मरणाला सामोरं जावं लागणार आहे, त्याच्या गळ्यावर तलवार चालणार, हे नक्की राजाची आज्ञा आहे. एकदम गाणं थांबलं, बिरबल उभा राहिला आणि बिरबलाने सांगितलं, ज्यांनी दाद दिली आहे त्यांनी थांबावं, बाकीच्याने निघून जायला हरकत नाही. हातामध्ये तलवार घेऊन उभा असणारा सैनिक हा माहिती असून सुद्धा तो आपल्यावर तलवार चालवेल हे माहिती असून सुद्धा ती क्रिया झाल्यानंतर त्याच्या एवढीची त्याच्यावरची इतकी सहज प्रतिक्रिया आपल्या मरणाचा विचार न करता जेव्हा प्रकट होते तेव्हा तिथं खऱ्या अर्थाने अध्यात्म आहे असं आपल्याला म्हणणार आहे. मी फक्त एका उदाहरणानं गाण्याच्या बाबतीत सांगितलं, आपण हाच विचार अध्यात्माच्या आणि संत वाङ्मयाच्या बाबतीत करू शकता. पण तरीही माझा मगाशी विचारलेला प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे की हे सगळं समजा अध्यात्म कळालं, इतकं सहज आहे हे कळालं, इतक्या सहज प्रतिक्रिया आपल्या ठिकाण आपल्या अंतःकरणातून प्रकट होतात हेही कळालं, त्याला अध्यात्म जरी म्हणायचं ठरलं तरी सुद्धा या अध्यात्माचा माझ्या जीवनावर होणारा नेमका परिणाम काय? मी 70 वर्ष ज्ञानेश्वरी वाचत आलेलो आहे, मी 70 वर्ष गाथा वाचत आलेलो आहे, मी 70 वर्ष वारी करतोय, मी 70 वर्ष कीर्तन करतो आहे, आणि ज्या वेळेला माझं मरण माझ्या डोळ्यासमोर उभं राहील त्यावेळेला माझी नेमकी अवस्था काय असेल? त्यावेळेला माझ्या आतापर्यंत केलेल्या तथाकथित अध्यात्माचा माझ्या मनावर, माझ्या बुद्धीवर, माझ्या जीवनावर आणि माझ्या शरीरावर होणारा नेमका परिणाम काय? तरीही जर मला भय वाटतच असेल, तरीही मला तत्संबंधानं आणखीन काही विचार माझ्या मनात येत असतील, तरीही ते मरण समोर उभं राहिल्यानंतरही आणखीन काही विचार वेगळ्या अर्थानं माझ्या मनामध्ये येत असतील, तर अध्यात्माचा माझ्या जीवनावर काय परिणाम झाला? संत वाङ्मय वाचून माझ्या जीवनावर नेमका काय परिणाम होणं अपेक्षित आहे? काय बदल माझ्यामध्ये घडले पाहिजे? याचं अतिशय सोपं उत्तर एका वाक्यामध्ये मी देईन आणि पुढे जाईल. संत वाङ्मयाचे कोणते परिणाम मानवी जीवनावर व्हावेत, त्याचं जीवन समृद्ध व्हावं म्हणजे नेमकं काय व्हावं, याचं जर एका वाक्यात उत्तर द्यायचं असेल तर मी इतकंच म्हणेन की संत वाङ्मयाने आपलं जगणं सोपं व्हावं. संत वाङ्मयाचा एवढाच परिणाम आपल्या जीवनावर झाला पाहिजे. ज्ञानेश्वरी वाचून काय झालं? जगणं खूप सोपं झालं. गाथा वाचून काय झालं? माझं जगणं खूप सोपं झालं. आणि हा परिणाम जर माझ्या जीवनावर होणार असेल तर ती गाथा ती ज्ञानेश्वरी मला खऱ्या अर्थाने कळाली असा दावा करण्याचा मला अधिकार आहे. ज्ञानेश्वरी वाचतोय पण रोज आणखीन मला फार कष्ट आहेत, गावातले लोक फार त्रास देत आहेत, हेच जर होणार असेल तर ती ज्ञानेश्वरी वाचून तशाही अर्थाने दुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड त्याहून दगड बरे देवा असंच म्हणावं लागेल. मला उपासनेचा अपमान करायचा नाहीये, मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, मला ज्ञानेश्वरीच्या वाचनेचा वाचन करणं या उपासनेचा अपमान नाही करायचा. पण जेव्हा एखादा विचार आपण ग्रहण करतो तेव्हा तो ग्रहण केल्यानंतर माझ्या जीवनावर काहीतरी त्याचा परिणाम झाला पाहिजे, काहीतरी मला कळलं पाहिजे, काहीतरी मला आत्मसात झालं पाहिजे, माझ्या जीवनामध्ये तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ज्ञानाच्या भूमिकेतून प्रकट झाल्या पाहिजेत, तर ग्रहण केलेल्या ज्ञानाला काहीतरी मूल्य येतं आणि माझ्या ग्रहण शक्तीलाही काही आधार येतो, अधिकार येतो, त्यालाही काही मूल्य येत. मला महाभारतातलं कथानक आठवतं, द्रोणाचार्यांनी जेव्हा या कौरव पांडवांना सत्यम वद असा पाठ दिला त्यावेळेला सगळ्यांनाच तो पाठ कळला. त्या दिवशीचा पाठ संपवून जेव्हा दुसऱ्या दिवशी द्रोणाचार्य आपल्या सगळ्या या विद्यार्थ्यांना पाठ देण्याकरता बसले आणि त्यांनी विचारलं की काल दिलेला पाठ सगळ्यांना कळाला का, तर सगळ्यांनी सांगितलं हो कळाला, मला दिलेला आम्हाला दिलेला पाठ आम्हाला कळाला, आम्हाला पाठही झाला, काय सांगितलं होतं? सत्यम वद, खरं बोला, एवढंच सांगितलं होतं. मग पुढे जायचं, सगळ्यांनी सांगितलं ठीक आहे पुढचा पाठ सांगा. एकटे धर्मराज युधिष्ठिर असे होते, ते म्हणाले गुरुजी थांबा, मला हा पाठ कळाला नाही, मला पुन्हा एकदा सांग, मला पुन्हा एकदा सांग. आणि पुन्हा एकदा सांगा म्हटल्यानंतर द्रोणाचार्यांनी पुन्हा तोच पाठ सांगितला सत्यम वद. पुन्हा दुसऱ्या दिवशी विचारलं, त्यांनी सांगितलं नाही कळाला नाही, आणखीन एकदा सांगा. असे 8 दिवस गेले. शेवटी दुर्योधन युधिष्ठिराला असं म्हणाला की अरे काय सामान्य बुद्धीचा आहेस तू, सत्यम वद 2 शब्द आहेत, 4 अक्षर आहेत, या 4 अक्षरांचं ग्रहण तुला होत नाही. मला सुद्धा हा पाठ पाठ झाला, मलाच काय भीमाला सुद्धा पाठ झाला,
सुद्धा या शब्दाचा अर्थ आपल्याला कळत असेल. ज्ञानोबांनी म्हणून भीमाला बेथू असा शब्द वापरला, म्हणून भीमसेनु बेथू असा शब्द ज्ञानेश्वरी ते पहिल्या अध्याय. बेथू या शब्दाचा अर्थ आहे बत्थड डोक्याचा. भीमाला सुद्धा पाठ पाठ झाला, मला सुद्धा कळाला आणि तुला कळाला नाही. त्यावेळेला युधिष्ठिराने सांगितलं, सत्यम वद ही चार अक्षर पाठ होणं याला मी पाठ होणं असं म्हणत नाही, पाठ कळाला असं म्हणत नाही. मग पाठ कळाला कसं म्हणायचं, केव्हा म्हणायचं? सत्यम वद हे तर मला पहिल्याच दिवशी पाठ झालं, पण जोपर्यंत माझी परवानगी न घेता सत्य माझ्या मुखातून बाहेर पडत नाही, तितकी सहजता माझ्या सत्य बोलण्यामध्ये येत नाही, तोपर्यंत तो पाठ मला कळाला असं म्हणण्याचं धाडस मी करणार. बऱ्याच वेळेला असंच होत. मी आपल्याला कर्माच्या संबंधानं, ज्ञानाच्या संबंधानं ही सहजता सांगेन असं काल बोललो होतो, आणि त्या संबंधानं अध्यात्माची सहजता ही आपल्याला सांगणं आवश्यक आहे म्हणून थोडासा विचार त्या संबंधात बोलतो, आणि मग पुढे ते कालातीत आहे का काल सापेक्ष या विचाराकडे प्रवृत्त होतो. मी पुन्हा एकदा आणखीन आजही आपल्याला स्मरण करून देईन की अध्यात्म काल सापेक्ष आहे का काल कालातीत आहे हे ठरवण्याच्या पूर्वी मुळात अध्यात्म म्हणजे काय आहे या सीमारेषा स्पष्ट होणं मला जास्त आवश्यक वाटत. नेमका त्याचा अर्थ काय करायचा आणि म्हणून हा सगळा विस्तार मला करावा लागतो. त्या त्या दृष्टीनं ज्ञान कर्म भक्तीचा विचार मी काल बोलून दाखवला. आपल्या भगवंताला अनुकूल होणं, अनुकूल होणं म्हणजे भगवंताने दिलेल्या परिस्थितीला हो म्हणणं, ही इतकी सहज भक्ती आहे. हे जसं भक्तीच्या बाबतीतली ही सहजता आपल्याला वेदांतानी किंवा संत वाङ्मयाने सांगितली, तेवढीच ज्ञानाच्या आणि कर्माच्या बाबतीतली सुद्धा सहजता आपल्याला संत वाङ्मयाने सांगितली. तिथेही अध्यात्माचाच विचार, ज्ञान सहज असलं पाहिजे, देवाने आम्हाला दिलेली इंद्रिय आम्हाला उघडी ठेवता आली पाहिजेत. दुर्दैवाने होतं असं की आपल्या इंद्रियांचं लक्ष रोग हा नेहमी एका विशिष्ट विषयाकडे आपण ठेवलेला असतो, त्यामुळे बाकीच्या गोष्टी इतक्या आवश्यक असूनही त्याकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आपल्या जीवनामध्ये जास्त असते. सगळंच ग्रहण करता आलं पाहिजे आणि येतं असं माझं म्हणणं नाहीये, पण कमीत कमी देवाने जी ज्ञानेंद्रिय आपल्याला दिलेली आहेत त्या ज्ञानेंद्रियाचा आपल्या जीवनामध्ये यथायोग्य वापर करून. मी असं म्हणत नाहीये पुन्हा एकदा की परमार्थातलं आपलं जगणं, मी असं म्हणतोय की संसारातलं जगणं जरी आपलं सुखी झालं आणि सहज झालं तरी अध्यात्म आपल्या पचनी पडलं असं आपल्याला म्हणतात. मी मुद्दामही बोलतो, याचं कारण आहे, मी आपल्याला थोडस सांगतो, हेही गैरसमज थोडेसे दूर केले पाहिजे. संत वाङ्मयामध्ये अध्यात्मामध्ये संसाराला नेहमी नावं ठेवली जातात. संसार म्हणजे दुःखरूप आहे, संसार म्हणजे दुःख मूळ आहे, संसार म्हणजे त्रास देणारा आहे, संसार म्हणजे भय निर्माण करणारा आहे, संसारामध्ये आल्यामुळेच माणसाच्या जीवनाची अधोगती झाली वगैरे, हे सगळे विषय नेहमी आपण ऐकतो जे क्षमा करा पण 100% चुकीचे. संतांनी संसाराला नावं दिली ठेवली हे बरोबर, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ विश्रांती नाही कुठे, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. संसाराच्या संबंधानं संसाराचा दुजे जवळजवळ घडे तव तव संसार भय जोडे, संसाराचं भय वाटतं, ज्ञानेश्वर महाराज बोलतात, मान्य आहे ना. संसार आम्हाला श्रांत करणार आहे, क्लांत करणार आहे, विकल करणार आहे, या सगळ्या गोष्टी संत महात्म्य सांगत असतील तरी सुद्धा त्याचा नेमका संदर्भ काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या परमार्थाच्या भूमिका संतांनी आपल्या वाङ्मयामधून मांडल्या तो परमार्थ हा पूर्णतेला, मी संसाराच्या संबंधानं अनुकूल बोलतोय असंही आपण कृपा करून समजू नका, पण एका तटस्थतेने या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. संसार किती वाईट असला तरी संसाराच्या ठिकाणी दोन चांगले गुण आहेत, ते आपल्याला घेता आले पाहिजे. वस्तू कितीही वाईट असली तरी तिच्या ठिकाणी काहीतरी एखादा गुण असतो, कालही आपण बोललो. दुर्योधन वाईट होता पण देवाने त्याला बरोबर राजसूय यज्ञाच्या वेळेला सगळा खजिनदार म्हणून त्यालाच नेमलं होतं. व्यक्ती वाईट नसते, सगळेच दुर्गुण एका व्यक्तीच्या ठिकाणी येतात असं कधीच होत नसत, कुठला तरी एखादा सद्गुण असतोच. अगदी त्या माणसाला जरी असं कळलं की आपल्या ठिकाणी सगळेच दुर्गुण आहेत आणि तो जर हे म्हणत असेल की माझ्या एवढा दुर्गुणी माणूस नाही, तर आपल्याकडचे दुर्गुण प्रामाणिकपणाने कबूल करतो, हा प्रामाणिकपणा हा त्याच्याच ठिकाणी असणारा गुण. प्रामाणिकपणाने तो कबूल तरी करतो ना की माझ्या ठिकाणी दुर्गुण आहेत म्हणून,
निदान त्या दुर्गुणाचा दंभ तरी तो मिरवत नाहीये. असलेले दुर्गुण लपवून नसलेल्या सद्गुणाचा आविर्भाव करण्याचा तो तरी तो प्रयत्न करत नाहीये ना. निदान जगात मीच चांगला आहे असं तरी म्हणत नाही. इतकंही पुरेस आहे, इतकंही पुरेस आहे. इंद्रोपी लघुताम याती स्वयं प्रख्यापित गुणही असं एका सुभाषितामध्ये म्हटलं. माणूस किती मोठा झाला आणि स्वतःचे गुण स्वतःच्या तोंडाने सांगायला लागला की समजावं तो त्याचा दोषच. सगळेच दुर्गुण एकाच्या ठिकाणी असतात असं नाही, सगळेच सद्गुण एकाच्या ठिकाणी असतात असं नाही. सामान्य माणसाच्या जीवनाचा विचार कुठेतरी कुठे दोष असणार. दोन्ही आहे, माणसाच्या जीवनात सद्गुणही आहे दुर्गुणही. मी बोलत होतो एवढ्या करता त्या चाणक्य नीतीशास्त्रामध्ये चाणक्यने वृद्ध चाणक्यने कुणाकडून काय गुण घ्यावेत याचे दोन चार श्लोक दिले. कुणाकडून काय काय घ्यावं, किती गुण घ्यावेत, मोठे गमतीचे श्लोक आहेत. त्याच्यामध्ये असं म्हटलंय, सिंहादेकम बकादेकम शिक्षेत चत्वारी कुक्कुटा वायसात पंच शिक्षेत षट शून्य त्रिणी गर्दभात. सिंहाकडून एक गुण घ्यावा, बगळ्याकडून एक गुण घ्यावा, शिक्षेत चत्वारी कुक्कुटात कोंबड्याकडून चार गुण घ्यावेत, वायसात पंच शिक्षेत कावळ्याकडून पाच गुण घ्यावेत, षट शून्य कुत्र्याकडून सहा गुण घ्यावेत आणि गाढवाकडून तीन गुण घ्यावेत. ते कोणते घ्यावेत याचा विस्तार तिथे आहे, ज्यांना अपेक्षा आहे त्यांनी ते पाहावं. पण गुण घेतले पाहिजेत. मला मोठी गंमत वाटते या चाणक्य नीतीची की या चाणक्याने गाढवाकडूनही कोणते गुण घ्यावेत हे लिहिलंय, पण माणसाकडून कोणता गुण घ्यावा याचा उल्लेखही नसावा, एकदाही नसावा. की माणसाकडून एक गुण घ्यावा, दोन घ्यावेत, पाच घ्यावेत, तीन घ्यावेत, काहीतरी म्हणावं. संसार कितीही वाईट असला तरी त्या संसारामध्ये दोन चांगले गुण आहेत. मी एवढ्यासाठी सांगतो, मला पहिला गुण जास्त आपल्या समोर अधोरेखित करायचा आहे. संसार कितीही वाईट असला तरी आपलं अध्यात्म किती खरं आहे हे तपासून पाहणारी तेवढी एकमेव कसोटी आपल्या हातात आहे, आपल्याला विसरून चालणार. वाईट असेल संसार, ते दुःख देणारा असेल, मान्य तो भय निर्माण करणारा असेल, तो क्लांत करणारा असेल, पण खरंच आपला अध्यात्म किती शुद्ध आहे हे तपासण्याची संसाराला सोडून दुसरी कसोटी आज उपलब्ध नाही. शेवटी आमचं अध्यात्म आम्ही संसारात किती सहजतेने वागतो याच्यावरच सिद्ध होतं. दुसरी कसोटी अध्यात्माच्या शुद्धाशुद्धतेला लावता येणारी नाहीये. त्या संसाराचा द्वेष करून आपल्या हातात काही पडणार नाहीये. असंही म्हणणं नाहीये की म्हणून अध्यात्म टाळून संसारावर खूपच प्रेम करावं, पण निदान द्वेषाची भावना जरी गेली आणि त्या संसाराकडे एका सहजतेने बघण्याची भूमिका आपली सिद्ध झाली तरी सुद्धा अध्यात्माचा निश्चित प्रारंभ आपल्या जीवनामध्ये झाला असं म्हणायला हरकत नाही. म्हणून मी आपल्याला अध्यात्माचं एक सूत्र बोलताना आज असं बोलतोय की आपलं जगणं सोपं झालं पाहिजे तर त्याला अध्यात्म म्हणा, आपलं जगणं सहज झालं पाहिजे. मेटाकुटीला येऊन प्रयत्न करून अमुक करून तमुक करून जेव्हा मनुष्य एखादं सुख ओरबडून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या सुखाच्या प्राप्ती करता केलेली साधना आणि त्या सुखाची प्राप्ती हे दोन्ही त्याला सुखाचे ठरत नाही. सुख ओरबडून घ्यायचं नसतं, जीवनाला आपण वळवायचं नाहीये. जीवन ज्या वळणावर वळत आहे त्या वळणाचा आनंद घेता आला पाहिजे. मग ते वळण कधी डावीकडचं असेल कधी उजवीकडचं असेल तो प्रश्न नाहीये. सरळ एकमार्गी जर कुणाचं जीवन असेल, बहुता नसतंच, निघाला आणि मुक्कामाला पोहोचला असं होत नाही. स्वामी विवेकानंदांचं एक वचन मला आठवतं त्यांच्या एका लेखामध्ये. स्वामीजींनी एका लेखामध्ये असं म्हटलंय की मनुष्य जेव्हा एखादं कार्य हातात घेतो आणि त्या कार्यामध्ये कोणताही प्रतिबंध येत नसेल तर समजावं आपला रस्ता चुकला. जर काही प्रतिबंध येत असतील, कारण चांगलं काम म्हटलं की प्रतिबंध येणार आहेत. जीवन वळवायचं नाहीये, पण वळणाऱ्या जीवनाचा आनंद तरी आपल्याला घेता येणार आहे. संत वाङ्मय आम्हाला कदाचित अध्यात्म म्हणा, संत वाङ्मय म्हणा, कदाचित आमच्या जीवनामध्ये दृश्य रूपानं असं काही अंतर्बाह्य परिवर्तन करणार नाहीये, परंतु या बदलणाऱ्या अशा या जीवनामधल्या प्रत्येक डाव्या आणि उजव्या वळणावरचा आनंद भोगावा कसा याचा विचार आम्हाला अध्यात्म देतं, याचा विचार आम्हाला संत वाङ्मय देतं.
ज्ञानेश्वरीचं एक पारायण झालं की लगेच माझ्या घरामध्ये आनंदी आनंद निर्माण होणार आहे, बिघड तब्येत बिघडलेली बायको ठणठणीत बरी होणार आहे, नापास झालेला मुलगा एकदम मेरिटमध्ये पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण होणार आहे, असं होत नाही. या गैरसमजामध्येही कुणी राहू नये. फक्त एक आहे की बायकोची तब्येत बिघडलेली ती सुधारत जरी नसली तरी तब्येत बिघडलेल्या बायकोची सेवा करण्यात किती आनंद मिळतो हे आम्हाला अध्यात्म शिकवेल, ते संत वाङ्मय आम्हाला शिकवेल. बायकांनी आनंदित व्हायचं कारण नाही, उलटही होऊ शकत. तुमची तब्येत बिघडली तर घरादाराला सहन होत नाही, नवऱ्याची बिघडली तर ती बिघडलेलीच असते. विनोदाचा आपण याच्यातला भाग सोडा, पण मी का सांगतो आपल्याला हे की संसार कितीही जरी वाईट असला तरी त्याच्या ठिकाणी एक चांगला गुण आहे, तो म्हणजे आमच्या अध्यात्माची ती कसोटी आहे. आणखीन एक संसाराचा गुण सांगतो आणि पुढे जातो. हा विषय मी मगाशीच म्हटलं विषयांतर होईल म्हणून, मला ज्ञान आणि कर्माच्या संबंधानं या अध्यात्माची सहज अभिव्यक्ती कोणत्या रूपाने होते याचा विचार आज मांडायचा. संसाराचा दुसरा चांगला गुण हा आहे की संसार किती वाईट असेल, दुःखदायक असेल, आम्हाला श्रम देणारा असेल, पण संसाराचा गुण हा इतका चांगला आहे आणखीन एक की आमचा परमार्थ सुलभ व्हावा, आम्हाला अध्यात्माची मूलतत्व कळावीत, आम्हाला परमार्थातले सिद्धांत आम्हाला कळावेत, याच्याकरता दृष्टांत पुरवण्याचं अथक काम हा संसार करत आलेला. आम्हाला दृष्टांत मिळतात कुठून? आमचा परमार्थ सुखी व्हायचा असेल तर परमार्थाची तत्व कळली पाहिजे, आमचं जीवन सुखी व्हायचं असेल तर अध्यात्माचं तत्व कळलं पाहिजे. मग ही जर मूलतत्व आम्हाला कळायची असेल तर असतील तर कोणतीही तत्व कळण्याकरता कोणत्या तरी दृष्टांताची आम्हाला आवश्यकता पडणारच आहे की नाही? मग हे दृष्टांत मिळतात कुठून? आम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या दयेचं वर्णन करतो, आम्ही तुकाराम महाराजांच्या दयेचं वर्णन आपण सगळेच करतो. मंबाजींनी काट्याने मारलं तरी तुकाराम महाराज पाय दाबायला, नेहमी सांगितली जाणारी उदाहरण आहे. पण काट्यानं मारलेला मंबाजी हा दुष्ट असावा लागतो आणि तो तुकाराम महाराजांच्या जीवनात असावा लागतो, हा एका अर्थाने त्यांचा संसारच आहे की त्या संसारातलंच उदाहरण आम्हाला तुकाराम महाराजांच्या आध्यात्मिक मूल्य असणाऱ्या दयेच्या सिद्धीकरता उपयोगात येत असत. संसार आम्हाला अखंड दृष्टांत पुरवत आलेला. काही दृष्टांत अंतर्मुख होण्यासारखे असतील, काही दृष्टांत विनोदानं घेण्यासारखे असतील, काही दृष्टांत फक्त सिद्धांत तत्व कळण्याच्या तेवढ्या पुरतच असेल. शेवटी दृष्टांत शब्दाचा अर्थ निश्चय अशाच अर्थाने, अंत शब्दाचा अर्थ निश्चय असाच होतो. प्रत्येक वेळेला अंत म्हणजे मरण, संपणं, नष्ट होणं याच अर्थाने वापरला जातो. अंत या शब्दाचा अर्थ निश्चय असा. वेदांत या शब्दामध्ये वेदाचा अंत नव्हे, वेदाचा झालेला निश्चय म्हणजे वेदांत. सिद्धांत म्हणजे सिद्ध तत्वाचा अंत नसतो, सिद्ध तत्वाचा झालेला निश्चय म्हणजे सिद्धांत असतो. दृष्टांत या शब्दाचा अर्थ तसाच आहे. दृश्य गोष्टीवरून अदृश्य असणाऱ्या तत्वाचा निश्चय करून देणारा जो असतो त्याला दृष्टांत असं म्हणतात. असो, मला दृष्टांतात आता रमायचंही नाहीये, परंतु मला मुद्दा हा सांगायचा आहे की अशा पद्धतीनं संसारातले सुद्धा गुण आपल्याला बघता आले पाहिजेत, अशा पद्धतीनं तो संसार सुखकर करता आला पाहिजे, तो संसार सहज करता आला पाहिजे, तो संसार सोपा बनला पाहिजे, तर ते अध्यात्म आपल्याला म्हणता येऊ शकतं. माझं जगणं सहज झालं पाहिजे. माझ्या जगण्याला प्रतिबंध तर येणारच आहे, पण ज्ञानेश्वर महाराजांनी 16व्या अध्यायामध्ये पाण्याचं उदाहरण दिले. मी पुन्हा एकदा ज्ञानोबारांच्या वचनाकडे प्रवृत्त होईल. ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात, पाणी रस्त्याने निघतं, उताराकडे ते धावत जात. खालारा धावे पाणी, भ्रमर सुखाची एक घाणी, नाना सुटना सांजवणी वत्सू जायचा, हे ज्ञानोबारांनीच म्हटलं. जिकडे उतार असतो तिकडे पाण्याची धाव असते, आणि पाण्याच्या त्या मार्गामध्ये जर एखादा खड्डा आला तर त्या खड्ड्याला वळसा घालून पाणी जात नाही, त्या खड्ड्याला पाणी भरूनच पुढे जात. खड्ड्याला वळसा घालून नाही जात. खड्डा आला आपण आता बाजूनी गेलं पाहिजे असा विचार पाणी नाही करत, पाणी एवढंच करतं तो जो खड्डा रस्त्यामध्ये आला त्या खड्ड्याला भरून आपल्या पातळीवर आणतं आणि मग पुढे सरकत. अध्यात्माचं दुसरं सूत्र याच्यापेक्षा चांगलं मला ऐकिवात नाही. अध्यात्म म्हणजे काय आहे? येणाऱ्या प्रतिबंधाला आपल्या पातळीवर आणून योग्य करून आपण पुढे सरकणं, हेच अध्यात्म आहे, हेच सहज जीवन.
पाण्याची ही सहज धाव आहे, पाण्याचा हा सहज स्वभाव. पाणी याच्याकरता आटापिटा नाही करत, पाणी याच्याकरता प्रयत्न नाही करत, पाणी याच्याकरता कपाळावर आठ्या नाही आणत. अध्यात्म आपल्या पचनी पडलं याचं सगळ्यात साधं उत्तर हेच आहे की आपल्या कपाळावर कधी आठी उमटत नाही. आठी उमटली की ते अध्यात्म म्हटलं गेलं नाही. ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र आपण पाहतो, कधी आठी उमटल्याचं वर्णन नाही. त्यांच्या एवढा त्रास समाजाने कुणाला दिला नसेल, पण कधी समाजाच्या संबंधानं कपाळावर आठी नाही, समाजाच्या संबंधानं तिरस्कृत भावना अंतःकरणामध्ये कधी नाहीये. अर्थात मी पुन्हा एकदा त्याच वाक्याचा पुनरुच्चार करतो की हे व्याख्यानामध्ये प्रवचन कीर्तनामध्ये सांगणं खूप सोपं असतं, हे होणं खूप अवघड आहे याची मला कल्पना आहे, पण अवघड आहे म्हणून ऐकायचंही नाही असं करण्यात तात्पर्य नाही. ते कधीतरी कानावर असलं पाहिजे. अध्यात्म अध्यात्म आपण म्हणतो, अध्यात्म म्हणजे ती सहजता आहे, आणि त्या सहजतेचा विचार करत असताना भक्तीतली सहजता. मी मुद्दाम हे सांगतो, भक्ती ज्ञान आणि कर्म ही मानवा हे आपलं जीवन मानवी बनण्याकरता मांडलेली एक त्रिसूत्री. आपण विचार करा, भक्ती ज्ञान आणि कर्म नसेल तर ते जीवन मानवी होणार नाही. जीवन मानवी करणारी ही एक त्रिसूत्री. प्राण्यांच्या जीवनात कर्म असेल पण ज्ञान नाहीये. कर्म असेल, भोग जीवन आहे ते, ज्ञानप्रधान जीवन नाहीये. एखाद्या म्हशीच्या समोर, एखाद्या बैलाच्या समोर आपण जर काही ठेवलं तर तो बैल हे कशापासून बनलेला आहे, याचं सूत्र काय असेल, याच्यामध्ये खरंच रासायनिक काही असेल का ज्याच्याने माझ्या तब्येतीला त्रास होईल, माझ्या या सगळ्या याच्यामध्ये ओतलेलं पाणी हे शुद्ध फिल्टर्ड पाणी आहे का, याचा विचार बैल करत नाही. याचा विचार माणूस करू शकतो. समोर आलेल्या पदार्थाचा विचार करणं. अहो काय होतं, मी आपल्याला एका रूपकातून हे सांगेन. लहान मुलांची अशा कुठल्या तरी एखाद्या कारखान्याला भेट, असे ते काही अभ्यासक्रमामध्ये हे असतात ना, त्या अभ्यासक्रमामध्ये असल्यामुळे एका शाळेतल्या काही एका वर्गाला घेऊन गुरुजी जातात एका कारखान्यामध्ये. प्लास्टिकच्या खेळण्या वगैरे तिथे तयार होत असतात. तिथं जाणारा गेल्यानंतर काही मुलं अशी असतात ती फक्त अचंबित होऊन बघत असतात की किती वेगवेगळ्या रंगाची खेळणी आहेत, इतके खेळणी असू शकतात, किती वेगवेगळे रंग आहेत, हे कसं आहे काय, फक्त ते बघून अचंबित होतात. काही विद्यार्थी असे असतात की ते मनामध्ये अशा कल्पना करायला लागतात की समजा या सगळ्याच खेळण्या आपल्याला देऊन टाकल्या तर. इथून जाताना आपल्याला जर असं सांगितलं की या सगळ्या खेळण्या तू घेऊन जा तर आपण याच्यातल्या सगळ्या नेता येणार नाहीत, मग कोणकोणत्या नेत्या येतील, आपल्याला उपयुक्त खेळणी कोणती, आपल्याकडे याच्यातलं काय आहे काय नाही आहे. आणि विद्यार्थ्यांचा एकच गट असा असतो की तो तिथल्या कामगारांना, तिथल्या कोणातरी अधिकाऱ्याला हे विचारतो की हे सगळं कसं तयार होतं, ही खेळणी प्लॅस्टिक पासून तयार होते, हे प्लॅस्टिक कसं तयार होतं, कुठून येतं, मग ते येताना कोणत्या रूपात असतं, मग तुम्ही ते यंत्रामध्ये टाकता म्हणजे नेमकं काय त्याच्यावर प्रक्रिया घडते, नेमकं मग कसं होतं, पुढे येऊन त्याला विशिष्ट आकार कसा मिळतो, मग त्याला तुम्ही ती चाकं कशी लावता, मग त्याला तुम्ही वळण रंग कसा देता, मग त्याला अंग कसं होतं, मग ते प्लॅस्टिक एकच असेल तर एक हिरव्या रंगाचं, एक तांबड्या रंगाचं, एक आमक्या रंगाचं, निळ्या रंगाचं असं का होत असेल, ते रंग तुम्ही कुठे मिसळता, त्याला आकार कसा देता, आणि मग ते नेमकं त्याला बाहेर कसं पडतं ते यंत्रातून, मग त्याला बाजारामध्ये कसं नेलं जातं, याची किंमत कशावरून ठरते, मग या किमतीमध्ये तुमचा फायदा किती असतो, हा विचारणारा एकच वर्ग असतो. तसं या जगतामध्ये आल्यानंतर काही लोक या जगतातलं रंगीबेरंगी सगळं बघून फक्त अचंबित होत असतात आणि जीवन जसं येईल तसं जगत असतात. काही लोक मात्र या जगताला उपयुक्ततावादाच्या नियमानं आपल्याला कसं वापरता येईल याचाच विचार करतात, आणि काहीच लोक असे असतात की ते या जगताच्या मूल कारणाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. जे मूल कारणाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात त्यांचं जीवन आत्ता जरी आपल्याला विचाराने समृद्ध दिसत असलं तरी कालांतराने सुखरूप होणारच आहे. जे लोक फक्त आपल्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करतात अशा लोकांचं जीवन त्या क्षणी सुखावं वाटण्याची शक्यता आहे, पण अंततोगत्वा त्यांच्या जीवनाला स्थैर्य नसणार आहे. आणि जो वर्ग फक्त अचंबित होऊन रंगबेरंगी बघतो आहे, रंग बघतो आहे आणि असं कसं एवढंच म्हणत अचंबित होतो आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर अखंड ते प्रश्नार्थक चिन्ह आहे,
अशी मंडळी आयुष्यामध्ये स्वतः तर समाधानी होत नाहीतच पण इतरांनाही समाधानी होऊ देत नाही. इतरांना सुद्धा ते समाधानी माणसाचा हा एक काय स्वभाव आहे कळत नाही. पण आपल्या ठिकाणी निर्माण झालेल्या भावना तो आपल्या जवळ आलेल्या माणसावर आरोपित करण्याचा प्रयत्न करत असतो. तो स्वतः निश्चिंत नसतो, इतरांना निश्चिंत राहू न देणं याच्यातच त्याला फोन. मला ते हॉस्पिटलमध्ये भेटायला जाणाऱ्या लोकांची फार गंमत वाटते कधी. ते हॉस्पिटलमध्ये जातात, तो मनुष्य त्यांचाच मित्र असतो, आजारी पडलेला असतो, पलंगावर झोपलेला असतो, त्याच्या प्रकृतीची त्याला विचारायला चिंता असते. आणि हे जाऊन त्याच्याजवळ बसतात आणि त्याला सांगतात मागच्या आठवड्यात असंच झालं, आमचा एक नातेवाईक असाच आजारी पडला गेला. असाच म्हणजे कसा? असाच आजारी पडला गेला असं तो लगेच म्हणतो. असाच म्हणजे कसा? असंच तुमच्यासारखं काही नव्हतं त्याला आणि अचानक गेलाच. म्हणजे यालाही कळतं की आपल्यालाही बहुतेक आता इथून घरी जायचं नाहीच. म्हणजे ते स्वतःही चिंता करतात, इतरांच्या मनातही त्या चिंता आरोपित करतात. काही आवश्यकता नसते, तुम्ही लवकर बरे व्हा, घरी या, काही काळजी करू नका. आता तंत्रज्ञान खूप पुढे गेलंय, औषधांच्या फार सोयी आहेत, खूप शोध लागले आहेत, काही नाही, दोन दिवसात बरे व्हाल, अशी आशा त्याच्या ठिकाणी ते निर्माण करत नाही. असं कसं झालं याचा अचंबाच फार. काल तर बरे होता तुम्ही, अचानक आज असं कसं झालं? काही होऊ शकतो हो सध्या जगात, म्हणजे काय? म्हणजे त्याने काय समजावं? काही होऊ शकतं म्हणजे उद्या माझं काय होणार? पण हा स्वभाव आहे त्याला. म्हणजे हे फक्त अचंबित होतात, हे कधी सुखी होत नाही तर होऊ देत नाही. त्याकरता आपल्या जीवनाच्या या मूल अशा कारणांचा शोध घेणं आणि कुठेतरी त्या स्थिर तत्वाकडे प्रवृत्त होऊन त्या स्थिर तत्वाचं ज्ञान आत्मसात करणं, ते ज्ञान आत्मसात करतानाही एक सहजता असते, जे आपण काल भक्तीच्या संबंधाने बोलत होतो सहजतेविषयी, आज ज्ञानाच्या संबंधाने आणि कर्माच्या संबंधाने दोन गोष्टी सांगतो. ज्ञानाची सुद्धा एक सहजता असते, ज्ञान ग्रहण करण्याची एक सहजता असते. म्हणजे काय केलं पाहिजे? सहज ज्ञान घेतलं पाहिजे. म्हणजे काय नेमकं? ज्ञानाची सहजता कशाला म्हणायची? ज्ञानेश्वर महाराजांनी या ज्ञानभक्ती सहज भक्त एकवटना मज हे मीची हे केवळ तुझं श्रुतही आहे असं जे सांगितलं. 18व्या अध्यायामध्ये आलेला विचार, 7व्या अध्यायामधला संदर्भ देऊन ज्ञानेश्वर महाराजांनी हे सगळं सांगितलं. हे बोलिलो कपिध्वजा 7वा अध्याय, उभवनी या भुजा ज्ञानिया आत्मा माझा, हे बोलिलो कपिध्वजा 7वा अध्याय. मी हात वर करून सांगितलं, तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तीर विशिष्यचे प्रियो ज्ञानीनोत्यर्थ महंसच मम प्रिय. 7व्या अध्यायात भगवान बोललेत असं भगवंताने 18व्या अध्यायात पुन्हा एकदा ते स्मरण करून दिलं. हे सहज ज्ञान काय आहे? त्याची सहज प्रतिक्रिया कोणती असली पाहिजे? मला ज्ञानेश्वर महाराजांचीच एकोवी पुन्हा पुन्हा आठवते, जयाची या चोखटे मानसी मी होवोनी असे क्षेत्र संन्यासी, जया निजेडियासी उपासी वैराग्य गा. आता वैराग्य हा ज्ञानाचाच विषय म्हणून मी त्यातलं उदाहरण एक देतो. निजेनियासी उपासी वैराग्य घे. अरे तो झोपला असेल तर वैराग्य त्याची उपासना करत, तो वैराग्याची उपासना नाही करत, वैराग्य त्याची उपासना करतात. अध्यात्म अध्यात्म काय? मग रामकृष्ण परमहंसांचं चरित्र आपण वाचलं असेल, माझ्या वाचनात आलेली एक कथा मी त्यांच्या चरित्रातली आपल्याला सांगेन. निजेनियासी उपासी वैराग्य का म्हणजे काय? रामकृष्ण परमहंस आजारी होते, शेवटचा कालावधी होता, ते खोलीमध्ये विश्राम करत होते आणि कोणी त्यांचा एक शिष्य, त्याला काही बाहेरगावी जायचं होतं, त्यांना मानणारा कोणी, त्यांचा चाहता म्हणा शिष्य म्हणा, त्याला कुठे बाहेरगावी जायचं होतं, पुन्हा आठवड्यात दोन आठवड्यामध्ये येणं होणार नव्हतं आणि त्याला रामकृष्ण परमहंसांचं दर्शन घेऊन पुढे जायचं होतं. तो आश्रमामध्ये गेला, दार लावलेलं होतं खोलीचं, ते विश्राम करत होते, बाहेर काही त्यांचे शिष्य बसले होते. त्याने विचारलं मी आज जाऊ का? म्हणे जाऊ नका, रात्रभर झोपले नाही आहेत, आत्ता नुकता डोळा लागलाय तर विश्रांती घेऊ द्या. तो म्हणाला काही नाही, मी नुसता आज जातो, त्यांचं दर्शन घेतो, आवाज वगैरे काही करत नाही, काही आरडाओरडा करत नाही, काही बोलत नाही त्यांच्याशी, नुसतं ते जरी पडलेले असले तरी नुसतं त्यांचं लांबून दर्शन घेतो, त्यांना स्पर्शही करत नाही आणि बाहेर येतो, मला गावाला जायचं आहे आणि परत एवढ्यात येणं होणार नाही, मला त्यांचं दर्शन आवश्यक वाटतं. नका जाऊ, आपण जाऊ नका, त्यांना नुकताच डोळा लागलाय, आधीच त्यांची प्रकृती बरी नाही आहे, रात्रभर झोप नसते त्यांना, आता डोळा लागलाय तर थोडी तरी शरीराला विश्रांती मिळाली पाहिजे,
तर आपण जाऊ नका, त्याचा आग्रह फार नाही, मी जाईल, मी काही करणार नाही, मी आवाज करणार नाही. शेवटी त्या दारावर उभ्या असणाऱ्या त्या साधकाचाही नाईलाज झाला. त्याने सांगितलं, ठीक आहे, आता तुमचा इतकाच आग्रह आहे, तुम्ही इथेच आरडाओरडा करून त्यांची झोप मोडणार असाल तर ठीक आहे, मी तुम्हाला परवानगी देतो, दार अलगद उघडा, प्रकाश त्यांच्या डोळ्यावर पडणार नाही याची दक्षता घ्या आणि अलगद दार उघडून आत जा, त्यांना लांबून फक्त पहा आणि त्या पावली परत या, तर मी परवानगी देईन. त्याने सांगितलं, ठीक आहे, काही अडचण नाही. हे गृहस्थ दार उघडून आत गेले. आता आत गेल्यानंतर रामकृष्ण परमहंस सिद्ध दशेतला महात्मा, ते असे झोपले होते गादीवरती, हे तिथे गेले. पण काय असतं, जाईपर्यंत मनुष्य ज्या सगळ्या प्रतिज्ञा करतो आणि ज्या सगळ्या गोष्टी मान्य करतो, तो आत गेल्यावर तशा पाळेलच याची शाश्वती नाही. बाहेर म्हणतो, ठीक आहे, मी काही करणार नाही, पण आत गेल्यानंतर त्याला असं वाटलं की अरे नाही, प्रकृती फार क्षीण झाली आहे, मी येईपर्यंत राहतात का नाही देव साहेब, मग आता आपण त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे, त्यांना स्पर्श झाला पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. असं होतं बऱ्याच वेळेला, असं होतं, झोपलेल्या माणसाला सुखाने झोपू देणं हा काही जणांना अपराधच वाटतो, कशामुळे माहिती नाही. विश्रांती घेतात, आपण कबूल केलंय की नुसतं बघतो आणि बाहेर येतो, तर पटकन बाहेर जा, पण तिथं गेल्यानंतर मग अंतःकरणातल्या भावनांना फार उमाळा येतो, मग ते सगळं असं दाटून येतं, नाही नाही दर्शन घेतलं पाहिजे, भेटलं पाहिजे, आता मी गेल्यानंतर हे जर गेले तर मग कसं, मी कुणाशी बोलू, म्हणजे जाण्यापूर्वी याच्याशीच बोलून गेले पाहिजे, असा त्याचा आग्रह असतो, असाच आग्रह असतो. आणि बऱ्याच वेळेला या लोकांची प्रवृत्ती अशी असते की यांच्याशी बोलल्यानंतर आता गेलेलंच बरं असंही मोठ्यांना वाटत. आत गेला, स्वस्थ बसावं, नाही काहीतरी आवाज करणार, आम्हाला अनुभव यायचा. पंढरपूरला बरेच लोक दुपारी वारीमध्ये येतात, दुपारी क्वचित आम्ही बैठकीतच अशी पडलेलो असो, काही जेवण वगैरे झालेलं असेल, थोडी ग्लानी येते, डोळा लागतो, म्हणून आम्ही जर बैठकीत आणि त्याला जर गडबड असेल जायची तर तो येतो, बसतो, पण सुखाने बसत नाही. उठल्यावर आपण बोलावं असं त्याला वाटत, असं काही कारण नसताना तो करतो, झोपलेला माणूस उठून बसेलच ना. फुलपात्र तांब्यावरती भांड ठेवलं असेल तर ते भांड मुद्दाम पाडतो, नाही तर मग आता तर नवीन मोबाईल आलाय त्याच्यावर काहीतरी असं लावतो की झोपलेल्याने उठूनच बसलं पाहिजे. त्याला वाटलं परमहंस झोपलेत गोष्ट खरी आहे, पण आपल्याला परत भेट होणार नाही, दर्शन होणार नाही, तर आत्ता काहीतरी त्यांना दक्षिणा देऊन आपण त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून जवळ गेले. रामकृष्ण परमहंस खरंच त्यांना डोळा लागला होता, ते असे झोपले होते, त्यांचे हात तळहात असे उघडेच होते, आणि जवळ गेल्यावर त्याला असं वाटलं की आपले गुरुजी आहेत, तर आपण त्यांना काही दक्षिणा द्यावी, रिक्त पाण्यात न पश्येत राजानं देवतां गुरु असा नियम आहे, त्यामुळं गुरूंचं दर्शन रिकाम्या हाताने कशाला घ्यायचं, म्हणून त्यांनी खिशात काही हात घातला, काही नाणं लागलं, त्यांनी एक नाणं काढलं आणि रामकृष्ण परमहंसांचा हात तळहात असा उघडा होता, तळहातावर ते नाणं त्यांनी ठेवलं. ज्या क्षणी तळहातावर त्यांनी ते नाणं ठेवलं, त्या क्षणी तो तळहात पालथा झाला. त्याला वाटलं कदाचित त्यांना कळलं नसेल, कदाचित झोपेमध्ये आपण नाणं ठेवायला आणि हात पालथा करायला एकच गाठ पडली असेल, म्हणून त्याने पुन्हा दुसऱ्या हातावर ते नाणं ठेवलं, पुन्हा तो तळहात पालथा झाला. शेवटी ते जागे झाले आणि त्याने विचारलं, काय बाबा कशा करता, काय चाललंय? काही नाही, मी तुमच्या तळहातावर नाणं ठेवत होतो. ते हसले. तो गृहस्थ बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी बाहेरच्या साधकांना विचारलं, मी त्यांच्या तळहातावर नाणं ठेवलं तर त्यांचा तळहात पालथा झाला, तो त्यांनी केला का? त्यांना आपल्या वैराग्याचं काही दाखवायचं? त्यांनी सांगितलं, बाबा त्यांनी हात पालथा केला नाही, त्या हातालाच पैशाचा स्पर्श करण्याची सवय नाही. याला म्हणतात निजेडियासी उपासी वैराग्य. झोपलेले असताना सुद्धा वैराग्य त्यांची उपासना करतं एवढा अधिकार होता रामकृष्ण परमहंसांचा. आपण विवेकानंदांचं जीवनचरित्र त्या दृष्टीनं पाहू शकतो. नाही, अलीकडच्या काळामध्ये मला सांगायला खूप आदरही वाटतो, प्रेमही वाटतं, प्रातस्मरणीय मामासाहेब दांडेकर हे एक उत्तम उदाहरण आहे, जे वैराग्याचं मूर्तिमंत प्रतीक होतं. काय होतं मामांचं काय, त्यांच्या शेवटी त्यांनी काही फार 10-5 घरं केली होती, 100 ठिकाणी स्वतःच्या जमिनी खरेदी करून, आणि त्यांना ते अशक्य होतं, अशातले भाग नाही, पण संग्रह करायचा कशा करता, संग्रहाची आवश्यकता काय,
अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममशांतः ब्रह्मभूयाय कल्पते. भगवंताने 18व्या अध्यायामध्ये परिग्रहाचा त्याग करायला सांगितलं, परिग्रह नको. मावांचं ज्ञानेश्वरीचं लिखाण चालू होतं त्यावेळेला. मुंबईतले एक फार मोठे श्रीमंत गृहस्थ मामांकडे आले आणि त्यांनी मामांना सांगितलं की आपण ज्ञानेश्वरीवर काही भाष्य करतात असं कळलं. बरोबर, करतो. म्हणजे मला त्याकरता काही देणगी द्यायची. मामांनी सांगितलं त्याला देणगीची आवश्यकता नाही आहे, माझ्या या ग्रंथाकरता आवश्यक असणारा निधी जमला आणि तेवढ्यामध्ये ते ग्रंथ छापून होणार आहेत, तेव्हा आता त्याची गरज नाही. तरी त्याने सांगितलं नाही तुम्ही बघा तरी म्हणून. त्या काळामध्ये त्यांनी 1,00,000 रुपयाचा चेक धनादेश मामांच्या हातामध्ये ठेवला, समोर ठेवलं. म्हणजे बघा 1,00,000 रुपये. मामाने सांगितलं मला खरंच त्याची आवश्यकता नाहीये, माझी योजना झाली आहे, या सगळ्या कार्याची योजना झाली आहे. त्यांनी सांगितलं ठीक आहे, या कार्याकरता नाही, जर पुन्हा दुसरी आवृत्ती काढा त्यावेळेला तर पैसे लागतील, दुसरं पुस्तक लिहाल त्यावेळेला पैसे लागतील. मामाने सांगितलं दुसरे काढताना मी येईन तुमच्याकडे आणि मागेन, पण तुम्ही मला आता हे पैसे देऊ नका. त्याला वाईट वाटलं. 1,00,000 रुपये त्या काळातले एक रकमी देणारा मनुष्य देतो आहे आणि यांना नाही म्हणून सांगा. आश्चर्य वाटलं, थोडासा खंतावला मनामध्ये, अहंकार दुखावला गेला आणि दुखावलेल्या अहंकारामध्ये त्याने मामांना सांगितलं पहा 1,00,000 रुपये एक रकमी देणारा तुम्हाला कोणी भेटणार नाही हा परत. मामाने दुसऱ्या क्षणी त्याला सांगितलं 1,00,000 रुपये एक रकमी नाकारणार आहे तुला, सुद्धा दुसरा कोणी भेटणार नाही. एक रकमी दुसरा कोणी, आणि खरंच होतं ते. माझ्यासारखा असता तर विवेक रामकृष्णांच्या जागी माझ्यासारखा झोपला असता तर त्यांनी नाणं ठेवायचा अवकाश माझी मूठ बंद झाली असती आणि दुसरी मूठ मी उघडी ठेवली असती त्याच्याकरता. पण मूठ पालथी पडते, हात पालथा पडतो म्हणजे काय? इतकी सहज क्रिया, इतकी सहज प्रतिक्रिया ही ब्रह्मस्वरूप झाल्याशिवाय देता येत नाही, ती त्याच्या ठिकाणी निर्माण होत नाही. मुळात प्रतिक्रिया देणं आणि प्रतिक्रिया निर्माण होणं या दोन्हीतला फरक जर आपण समजून घेतला तर प्रतिक्रिया देण्याकरता काहीतरी सायास करावे लागतात, पण प्रतिक्रिया निर्माण होणं ही सहजता असते. आपल्या हाताला जर उदबत्तीचा चटका दिला तर आपला हात एकदम झटकला जातो, ही प्रतिक्रिया दिली जात नाही, ही प्रतिक्रिया निर्माण होते कारण ती सहजता आहे. चटका बसल्यानंतर एकदम धक्का बसणं ही सहज प्रतिक्रिया, याच्याकरता मला काही फार कष्ट करावे लागले नाहीत. मला त्याची जाणीव झाल्यानंतर माझ्या मेंदूपर्यंत जेव्हा त्याच्या संवेदना पोहोचतील त्यानंतर माझा मेंदू माझ्या हाताला ती आज्ञा देईल आणि माझा हात पटकन बाजूला होईल, ही शारीरिक प्रक्रिया काय असेल ती असो, परंतु ती प्रतिक्रिया तत्क्षणी निर्माण होते. ती देण्याकरता आता चटका बसलेला आहे आणि आता आपण आठवड्याभरानंतर हात हलवला पाहिजे असा विषय नसतो. प्रतिक्रिया निर्माण होते, ती सहज असते, परंतु आपण ज्या अध्यात्माच्या सहज प्रतिक्रियेचा विचार करतो किंवा सहजतेचा विचार करतो ती थोडी वेगळ्या अंगाने मी आपल्यासमोर मांडतो. मामांचं जीवनचरित्र काय किंवा स्वामी रामकृष्ण परमहंसांचं जीवनचरित्र काय हे जर आपण बघितलं तर त्यांच्याकडून निर्माण झालेली ती प्रतिक्रिया ही ठरवून नाही, सहज प्रतिक्रिया. ज्ञान झाल्याचं ते लक्षण आहे, परब्रह्म स्वरूपाला प्राप्त झालेल्याचं ते लक्षण आहे. परंतु ही प्रतिक्रिया का निर्माण झाली त्याचं कारण हे होतं की त्यांचं ज्ञान त्यांच्या बुद्धीमध्ये असं होतं की त्यांची बुद्धी त्यांच्या प्रत्येक इंद्रियाला काय अनुकूल आणि काय प्रतिकूल हे आधीच सांगून ठेवते. ज्ञानेश्वर महाराजांनी 14व्या अध्यायामध्ये त्या अर्थाचं विवरण केलंय, आपण पहा. मला सांगायला आवडेल आपल्याला, ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलंय, सर्वेंद्रियाच्या अंगणी विवेक करी राबणी, साचची करचरणी होती डोळे, नायकणे ते कानची वाळी, न देखणे ते दिठीची गाडी, अवाच्य ते टाळी जीभची गा, वाती पुढा जैसे पळो लागे काळ वसे, निषिद्धा इंद्रिया तैसे समोर आलो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हातामध्ये दिवा घेऊन चालणाऱ्याच्या समोर काळोख जसा पुढे पुढे पळू लागतो तसं हे निघाले की सगळे विषय त्यांना टाळून पलीकडे लांब लांब जायला लागतो. म्हणजे विषयाकडे हे जात नाहीत हे नवल नाहीये, विषय यांच्याकडे येत नाही हे नवल आहे. विषयाला असं वाटतं की यांच्याजवळ आपण गेलो तर आपण भस्मसात, हे विषयाकडे जात नाही त्याच्यात नवल नाहीये. नायकडे ते कानाची वाळी याचा अर्थ वाईट शब्द ते कानावर पडू देत नाहीत असं नाही,
वाईट शब्दच इतके घाबरतात यांच्या कानावर पडायला की हे त्यांना असं वाटतं यांच्याजवळ जाऊ तर आपण बसवू याच्याकरता वाईट शब्दच यांच्याजवळ येत नाही. त्यामुळे भागवतामध्ये आपण पहा दक्षांनी ज्या वेळेला भगवान शंकराची निंदा केली आमंत्रण नसतानाही भगवान शंकर दक्षाच्या यज्ञामध्ये गेले सासूरवाडी म्हणून आणि तिथे गेल्यानंतर शंकराचा अपमान झाला. श्रीधराचार्यांनी आपल्या भागवतावरच्या या टीकेमध्ये श्रीधरी टीकेमध्ये जे जे शब्द भगवान शंकराच्या निंदेचे म्हणून प्रकट केले ते निंदेचे शब्द स्तुती म्हणून भगवान शंकरांनी कसे स्वीकारले याचा एक विचार मांडला. असते निंदा पण असा ते वाटते स्तुती आपण ग्रहण करताना ती स्तुती म्हणून ग्रहण केली पाहिजे. मला स्वामी अखंडानंदजींनी एका ठिकाणी एका विचाराचा उल्लेख केलाय तोही सांगण्याचा मोह होतो. स्वामी अखंडानंदजी सरस्वतींनी सांगितलेला किस्सा आहे. त्यावेळेला मी एका घरी गेलो. म्हणजे प्रतिकूलता सुद्धा अनुकूलता म्हणून आपण वापरून घेणे किंवा प्रतिकूलतेचं पर्यवसान अनुकूलतेमध्ये करणं ही ती सहजता असते. ही ती सहजता असते. एका घरामध्ये गेलो. आपल्यालाही तो अनुभव असेल नाही असं नाही. कुठे आपण गेलो ढेकूण चावतो ढेकूण चावतो. म्हणे मी एका घरामध्ये गेलो ढेकूण चावायला लागले उठून बसलो. घर मालक जवळ आला तो म्हणाला होय हो फार ढेकूण झालेत मी उद्या काहीतरी औषध वगैरे टाकेन. तर त्याने सांगितलं ढेकूण चावत नाही आहेत मला. तो म्हणाला असं कसं होईल तुम्ही विनाकारण उठून बसलाय का. ते म्हणाले तसं नाही आहे मला ढेकूण चावत नाही आहे म्हणजे ढेकूण चावतायत पण ते मला असं सांगतायत की झोपू नकोस उठ आणि भजन कर. झोपू नको झोपण्यात वेळ वाया घालू नको. आता ढेकूण चावणं हा दोषच आहे. आपल्या घरातही आपल्याला बऱ्याच वेळेला ढेकूण चावत असतील ढेकणाच्या रूपात नसतील पण आपण त्याचा अर्थ अनुकूल रूपाने का कधी घेत नाही कारण ती सहजता आपल्याकडे नसते. म्हणून मी आपल्याला थोडासा तो विचार सांगतो की आपल्याला आपल्या संबंधानं उच्चारलेला शब्द आणि त्या शब्दाचा आपण केलेला अर्थ या दोन्हीमध्ये आपला अर्थ जर चांगला असेल तर शब्दाच्या आकाराकडे आणि शब्दाच्या उच्चाराकडे लक्ष देण्यात तात्पर्य नसतं हे जिथं कळतं तिथं अध्यात्म पोहोचलंय असं समजायला हरकत नाही. शब्द उच्चारला जातो आपल्या संबंधानं काही असेल तो पण आपण शब्दाचा अर्थ जो आपल्याला माहिती आहे त्यानुसार अर्थ करायला जातो. शब्दाचा नेमका अर्थ आपण आपल्या पद्धतीनं काय घेतला पाहिजे याचा विचार एकदा करता आला की पुष्कळशा गोष्टी सुलभ व्हायला लागतात त्या सोप्या व्हायला लागतात. तुकाराम महाराजांनी एके ठिकाणी म्हटलंय असं व्यवहार माझा चांगला व्हायचा असेल तर तो कसा होईल. एक मोठा अभंगच आहे त्या संबंधामध्ये. जाणून नेण ते करी माझे मन तुझी प्रेम कुण देऊनिया मग मी व्यवहारी असे न वर्तत जेवी जळा आत पद्मपत्र. जेवी जळा आत पद्मपत्र तेवी त्या पद्धतीनं मग मी व्यवहारी असे न वर्तत. गीतेने त्याच अर्थाचा श्लोक ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति हा लिप्यते नस पापेन पद्मपत्र मिवाम बसा अशा पद्धतीचा किंवा पद्मपत्र मिवाम बसी उपनिषदामध्ये आलेला विचार. या अर्थाने जर आपण विचार केला तर ते लक्षात येईल. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय ऐकोनी नायिके निंदा स्तुती कानी जैसा का उर्वनी योगीराज. निंदा आणि स्तुती या दोन्ही कानावर पडतात पण त्या दोन्हीचाही परिणाम न झाला पाहिजे. अनुकूलतेचा परिणाम तर होतोच प्रतिकूलतेचाही परिणाम होतो. म्हणून काल मी आपल्याला बोललो माझी जर कुणी स्तुती केली तर मला आनंद वाटणारच आहे माझी जर कुणी निंदा केली तर मला दुःख वाटणारच आहे पण निंदा आणि स्तुती या दोन्ही गोष्टीचा परिणाम माझ्या चित्तावर झाला नाही पाहिजे. मी थोडंसं आणखीन स्पष्ट बोलेन. एक वेळ निंदेचा परिणाम झाला न झाला चालेल पण स्तुतीचा परिणाम होणं मात्र फार घातक असत. एक वेळ निंदेचा परिणाम झाला काय न झाला काय ठीक आहे. दुःखानं निराश होण्यापेक्षा सुखानं उन्मत्त होणं याच्यातला धोका फार मोठा आहे. सुखानं उन्मत्त होण्यातला धोका फार मोठा. दुःखानं निराशता नैराश्य येईलच कारण तेच संस्कार आहेत त्या पद्धतीची प्रतिक्रिया आतापर्यंत आपण देत आलेलो आहोत. पण स्तुती अथवा निंदा या दोन्हीचा परिणाम माझ्या चित्तापर्यंत न गेला पाहिजे. कानावर तर पडतोच आहे पण कानातून आत जाताना मध्ये एक बुद्धी लागते त्या बुद्धीचा वापर आपण त्या ठिकाणी करणं आवश्यक असत. कानावर त्या एका साधूची गोष्ट वैकुंठवासी मामा सांगत असत. एक साधू असाच बसला सकाळच्या वेळेला निवांत ध्यान लावून बसलेला. ते काय
ध्यान लागलं काही सकाळच्या वेळेला काही लोक आले बायका आल्या पाणी भरायला चालले पाणी भरून येत होते त्यांनी बघितलं कोणी साधू महात्मा बसला जवळ गेलं ते त्याने त्याच्या पायावर वगैरे पाणी टाकलं त्याला नमस्कार केला निघून गेले काही काकडा करणारे काही लोक होते त्यांनी बघितलं त्यांनी एखादा अभंग त्याच्यासमोर म्हटला ते निघून गेले काही लोक होते रात्री जुगार खेळून परत घरी निघालेले त्यांनी बघितलं त्यांनी सांगितलं बघा बहुतेक कुठेतरी जुगारात सगळं हरलेलं दिसतोय भगवे कपडे घातलेले जुगारात बहुधा सगळं गेलेलं असलं पाहिजे आणखीन काही लोक आले त्यांनी काही अनुकूल प्रतिकूलता दाखवली काही लोकांनी नमस्कार केला समोर काही फळं ठेवली काही ठेवलं असेल केळी वगैरे काही लोक रात्रभर रात्री कुठेतरी चोरी करून आपल्या घरी चोर ते निघाले त्यांनी बघितलं पहाटेच्या वेळेला कुणीतरी साधू बसला त्या चोराने आपापसात चर्चा केली बहुधा रात्री कुठेतरी हात मारलेला दिसतो पोलिसांनी पकडू नये म्हणून साधूचं रूप घेतलंय आणि आपण चोरलेलं द्रव्य खाली पुरून त्याच्यावरच बसला असेल चोरांना तसं वाटलं काही लोक दारू पिऊन चालले होते रात्रभर दारू प्यायलेले सकाळी घरी निघालेले त्यांनी बघितलं त्या दारुण्या लोकांनी आपापसात चर्चा चढावी तर अशी नाहीतर पिऊ नये बघा कशी चढली काही आहे त्याला काही आहे लोक येत गेले बोलत गेले एक गृहस्थ तिथे उभे होते त्यांनी त्या साधूला विचारलं बघा म्हणे लोक आपल्याबद्दल काय भाषा करतात कोणी तुम्हाला अनुकूल म्हणतं कोणी तुम्हाला प्रतिकूल म्हणतं कोण महात्मा असेल त्याने सांगितलं महात्मा देखो आपके बारे में कैसी हवा चल रही लोग क्या क्या आपके बारे में चर्चा करते हैं कैसी हवा चलती महात्म्याने सांगितलं बेटा जिस खिडकी से वो हवा अंदर आती है वो खिडकी बंद होकर 12 साल हो गए खिडकीच लावून टाकली मामा सांगले तसं ही कथा खिडकी बंद केली म्हणजे काय कानावर शब्द पडत नाहीत का कानावर शब्द पडतात पण कानातून अंतःकरणावर परिणाम करण्याच्या पूर्वी मध्ये जी बुद्धी लागते ती बुद्धी सगळा विषय फिरवून टाकते आणि देवानी सगळ्यांना ती दिली सगळ्यांना ती दिली कानातून तो शब्द अंतःकरणापर्यंत जाईपर्यंत त्या बुद्धीने जर त्या शब्दाचा योग्य अर्थ आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचवला तर अंतःकरणाला उन्मत्त होण्याचंही काही कारण नाही आणि निराश होण्याचंही काही कारण नाही या बुद्धीचा विचार आपण ज्ञानाच्या संबंधामध्ये विचार करतो म्हणून मी थोडस हे बोलतो आपण कर्मातली सहजता त्या दृष्टीने पहा कर्माचा विचार त्या दृष्टीने कर्मातली एक सहजता असते 18व्या अध्यायामध्ये नुसता शब्द आला म्हणून मी बोलतो आता तिथे तसा त्याचा अर्थ नाही पण सहजम कर्म कोणते सदोषमापी नत्यजेत हे जे भगवान बोलले ते अर्थात तिथला सहज शब्दाचा अर्थ जन्माबरोबर जे कर्म प्राप्त होतं त्याला सहज कर्म म्हणतो जन्मना एव उत्पन्नम सहजम गीता भाषेमध्ये आचार्याने तसं म्हटलंय त्या सहज शब्दावर जन्माबरोबर जे कर्म प्राप्त सहजम कर्म कोणते आपल्या जन्मापासून जे कर्म जन्माबरोबर आपल्याला जे कर्म प्राप्त होतं सदोषमापी जरी ते दोषवान असलं तरी न त्यजेत त्याचा त्याग करू नये का करू नये त्याचं कारण असं आहे की कोणतंही कर्म केलं तरी त्याच्यामध्ये कुठला ना कुठला तरी दोष राहतच असतो ज्ञान त्या बाबतीत निर्दोष असतं भक्ती कदाचित निर्दुष्ट असू शकते पण कर्माच्या बाबतीत निर्दोष कर्म असं नसतं कुठे ना कुठेतरी तो अल्पसा दोष राहतो कर्माच्या बाबतीत ती काटेकोरपणा फार आहे निर्दोष कर्म असं करता येत नाही कुठेतरी मनुष्य मी कर्म केलं असं म्हणाला तरी सुद्धा तो कर्मातला दोष कुठे त्याने जर चौकशी केली की मी केलेल्या कर्माचं फल काय तरी सुद्धा त्याच्यामध्ये दोष कुठे ना कुठेतरी कर्मधर्म नव्हती सांग उण्या अंगे पतन तुकाराम महाराजांचे शब्द कर्मधर्म कधी सांग होत नाही काहीतरी उणं त्याच्यामध्ये राहतच आणि मग सगळी पूजा वगैरे झाली काही धर्मकृत्य झालं की मग ते आपल्याला पूजा सांगणारे उपाध्याय असतात ते सांगतात विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णू स्मरणात परिपूर्णता असती विष्णूचं स्मरण करा म्हणजे झालेले दोष निवृत्त होतील आता तर ते मला बाकीचा विषय सांगायचा नाही त्याच्यातली तांत्रिकताही मला आपल्यासमोर मांडायची नाही आता जे काही असेल ते असेल धर्मशास्त्राच्या नियमाप्रमाणे परंतु कर्म करताना त्याच्यामध्ये कुठला ना कुठला तरी दोष राहतोच मग काय केलं पाहिजे ज्ञानोबारांनी त्यातल्या त्याच्यात कर्म करताना ती सहजता कशी असावी याचा विचार फार सुंदर पद्धतीने सांगितला कर्म तर करावं लागणार आहे कारण नाही कश्चित क्षणमपी जातो तिष्ठत्य कर्मकृत कार्यते अवश्य कर्म सर्व प्रकृती जय गुण हे भगवानच बोलतात क्षणही माणसाचा असा जात नाही कर्माची अगतिकता आपल्याला स्वीकारावी लागणार आहे त्याच्याबद्दल म्हणणं नाहीये मुद्दा हा आहे
कि ते कर्म करत असताना त्या कर्मातली सहजता कुठे शोधायची? ज्ञानातली एक सहजता असते, भक्तीतली एक सहजता, तशी कर्मातली सहजता कुठे शोधायची? म्हणजे आपल्याला अध्यात्माच्या त्या भूमिका स्पष्ट करता येते. कर्मज्ञान आणि भक्तीच्या संबंधातली सहजता झाली की अध्यात्माचं ती चौकट माझी मांडून संपली. मग आता ती कालातीत आहे का काल सापेक्ष आहे याचा विचार करू आपण. विचार करा, ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचं उत्तर देताना असं म्हटलंय, शिळा का शिदोरिया, एखादा मनुष्य प्रवासाला निघाला, शिळा का शिदोरिया दाटणे एक धनंजया, परिजे वाहता चित्ता विसाविया, मिळजे ते घेपे. ज्ञानेश्वर महाराज उदाहरण देतात, एखादा मनुष्य प्रवासाला निघाला, जवळ 4-2 भाकऱ्यांचं ओझ शिदोरी आणि तेवढ्याच वजनाचा दगड, दगड तेवढ्याच वजनाचा आपल्या खांद्यावर ठेवला काय आणि तेवढ्याच वजनाच्या भाकऱ्या आपल्या खांद्यावर ठेवल्या काय? वजन तेवढंच आहे ना. पांथस्थ म्हणून जाताना जर तेवढंच वजन वाहावं लागणार आहे तर आपण दगड वाहावा का शिदोरी वाहावी? याचं कारण सरळ आहे, याचं उत्तर सरळ आहे, शिदोरी वाहावी. का वाहावी? त्याचं कारण असं आहे, दोन्हीकडे जर श्रम समानच होणार असतील तर कमीत कमी परिणामी समाधान करणारे श्रम करायला हरकत नसते. विनाकारण श्रम करून दगड वाहून जर तिथे आपण विसाव्याला गेल्यानंतर दगड खायचा, त्याच्यापेक्षा शिदोरी तेवढ्याच वजनाची वाहिली तर निदान थकल्यानंतर पोटाला आधार म्हणून जर काही समाधान मिळणार असेल तर आपल्या समाधानाला जे कर्म उपयुक्त आहे ते करायला हरकत नसते. कर्म तर करावं लागणारच. मग त्यातल्या त्यात आपल्या अंतःकरणाला ज्याच्यामुळे समाधान मिळेल, आपल्या अंतःकरणाला ज्या कर्मामुळे शांती मिळेल असं कर्म का करू नये? म्हणून करावा तो स्वधर्म. ज्ञानेश्वर महाराजांनी तिथेच जो करिता हिरोनी घे श्रम, ज्ञानेश्वर महाराज बोलतो असा स्वधर्म करावा की ज्याच्यामुळे आपला श्रम त्यांनी हिरून घ्यावा. आणि उचित दे परम पुरुषार्थ राज, आणि आपल्याला काहीतरी चांगलं त्यांनी प्रदान करा. कर्मातली सहजता कोणती आहे? कर्माचा परिणाम लक्षात घेऊन ज्या कर्माचा स्वीकार आपण करतो तिथं कर्मामध्ये सहजता येत असते. कर्माचा परिणाम विचारात न घेता कर्मप्रवृत्त होणारे लोक अंततोगत्वा पदरात काय पाडून घेतात? कारण परिणामच जर ज्ञात नाही सुरुवातीला. म्हणून भर्तृहरीने असं म्हटलंय की कर्म करणाऱ्या लोकांचे 3 वर्ग आहेत. कर्म करणाऱ्या लोक, काही लोक कर्माचा विचारच न करता कर्म करतात, केवळ शरीर प्राप्त झालेलं आहे म्हणून त्यांचं कर्म चालू. काही लोक कर्म केल्यानंतर असं कसं झालं याचा विचार करतात, आणि काही लोक कर्म करण्याच्या पूर्वी फलाचा विचार करून कर्म प्रवृत्त होतात. आणि कर्म प्रवृत्त जे लोक होतात त्यांच्यामध्ये 3 वर्ग आहेत. भर्तृहरीने सांगितलेला विचार आहे, प्रारब्धते न खलु विघ्न भयेन नीचैहि, प्रारब्ध विघ्न विहिता विरमंती मध्याः, विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानाः प्रारब्धम् उत्तमजनान् परित्यजन्ति. भर्तृहरीचं वचन असं असतं. काही लोक कर्माला प्रारंभ करतात आणि काही लोक कर्मात येणाऱ्या अडचणींचा विचार करून कर्माला प्रारंभच करत नाही. प्रारब्धते न खलु विघ्न भयेन नीचैहि, विघ्न भयेन न खलु प्रारब्धते नीचैहि, असा एक नीच लोकांचा वर्ग असतो. कर्म आपण करणार आहोत पण अडचणी येतील त्याच्यामध्ये, मग असं होईल, मग तसं होईल, मग अमक होईल, मग तमक होईल, अशा पद्धतीचा विचार करून ते लोक कर्मामध्येच प्रवृत्त होत नाही. मागे मी कदाचित सांगितलं असेल, वात्स्यायनाने आपल्या कामसूत्रांमध्ये विचार करताना अगदी सुरुवातीला कामसूत्रांची प्रस्तावना करत असताना एक फार चांगला विचार मांडला. आपण त्याकडे कोणत्या भावनेने बघतो हा प्रश्न गौण आहे, पण धर्म अर्थ काम आणि मोक्ष याच्याकरता कामाचा विचार करत असताना वात्स्यायनाच्या मतांना मूल्य दिलं जातं, काही महत्व आहे. त्यांनी असं म्हटलंय की माणसं इतकी, ते कोणत्या संदर्भात म्हटलंय तो संदर्भ आता मी सांगत नाही पण त्यांचं विधान मला आवडतं. त्यांनी असं म्हटलंय की काही लोक इतके वेडे असतात की पक्षी दाणा खाऊन जातील म्हणून पेरणीच करत नाही. विघ्न तर येणारच आहे पण त्या विघ्नांच्या कल्पनेनेच मनुष्य आधीच गळाटून जातो, आधीच तो काम कर्मामध्ये प्रवृत्त होत नाही. एकतर चांगल्या कर्मात प्रवृत्त होत नाही आणि जर व्हायचा विचार केला तर याच्यामध्ये विघ्न येतात म्हणून मागे येतात, कर्माला प्रारंभच करत नाही. काही लोक कर्माला प्रारंभ करतात
पण मध्ये अडचणी येतात म्हणून अर्धवट सोडून जातात ते मधले लोक आहेत. आणि विघ्नय पुन्हा पुनरपि प्रतिहन्यमान हा प्रारब्धम उत्तम जनान परित्यजन. पण उत्तम वर्गातले जे लोक आहेत ते मात्र कितीही विघ्न आले तरी आपल्या हातातलं काम पूर्णतेला नेल्याशिवाय राहत नाही. तीन वर्ग भर्तृहरिणी केले, आणखीनही काही वचन आहेत भर्तृहरीची. निर्वाह प्रतिपन्न वस्तुषु सतान येतद ही गोत्रव्रतम असं म्हटले भर्तृहरी. हातात घेतलेलं काम पूर्णतेला नेणं हा मोठ्यांचा धर्म असतो, तो ते त्यांचं गोत्रव्रत असतं. विघ्न येणारच आहेत, कर्म म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये कुठेतरी अपुरेपणा राहणारच आहे. परिपूर्ण कर्म ही संकल्पनाच वेदांताने कुठं मान्य केलेली नाही, अगदी मीमांसकांनी सुद्धा मान्य केलेले नाही. मी पुन्हा वेदांतात जाईन तर गोंधळ होती, पण मीमांसकांनी सुद्धा परिपूर्ण कर्म असं कुठेही मान्य केलेलं नाही. कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये दोष राहतो. मग दोष जर राहणार असेल तर निदान आपल्या परिणामाची जाणीव करून माणसाने कर्मप्रवृत्त व्हा, जाणीव करून घेऊन कुठेतरी आपण हे केल्याने पुढे काय होणार आहे याच्या कल्पना तरी माणसाला करता येतात का नाही. मी पुन्हा बुद्धीचा विषय, तेवढी बुद्धी तरी देवाने आपल्याला दिलेलीच आहे. पण या तीन वर्गामधले पहिल्या आणि दुसऱ्या वर्गातले लोक जास्त दिसतात. काही लोक कर्माच्या भीतीने प्रतिबंधाच्या भीतीने कर्म प्रवृत्तच होत नाहीत, काही अर्धवट सोडून देत. उदाहरण म्हणून जर सांगायचं झालं तर गमतीचं उदाहरण सांगतो. बऱ्याच लोकांच्या मनात असतं आळंदी पासून पंढरपूरला चालत जाऊ, आणि दरवर्षी ते असं म्हणत असतात की एकदा जायचंय हो. आणि ते दरवर्षी म्हणतात, हे फार गमतीचं आहे. एकदा जायचंय हो हे एकदाच म्हटलं असतं तर मला आश्चर्य वाटलं नसतं. ते दरवर्षी म्हणतात एकदा जायचंय हो, म्हणजे ते एकदा कधीच आलेलं नसतं. नुसतं जायचंय हो, जायचंय, एकदा जाऊन बघायचंय. कधीतरी तो दिवस उजाडतो, निवृत्त होतात कामातून, कोणी सांगाती भेटतात, चला चला चला, मग तो अगदी खात्रीपूर्वक, नाही नाही आता यावर्षी जायचंच आहे, जायचं. मग सगळी तयारी वगैरे करतात, तयारी फार जोरात असते. ज्यांना काम पूर्ण करायचंच नसतं त्यांची तयारी फार असते. असं करायचं, तसं करायचं, नारळ फोडायचं, हे करायचं, ते करायचं, आम्ही करायचं. झालं, त्यांनी सगळी तयारी केली, बांधाबांध झाली, आता उद्या सकाळी उठून निघायचं. रात्री एक मित्र त्याच्याकडे आला आणि त्याने विचारलं, अरे काय बांधाबांध कुठे जायचा विचार आहे? पण त्याने सांगितलं, काय नाही, बरेच वर्षापासून चाललं होतं एकदा आळंदी ते पंढरपूर पायी वारी करावी. मी माझ्या क्षेत्रातलं उदाहरण आहे म्हणून देतो, पायी वारी करावी. मित्र त्याला सांगतो, तू करणार पायी वारी? आत्ता आत्ता आजारातनं उठलायस, तुझ्याच्याने होईल? अरे 20-20 किलोमीटर चालावं लागतं म्हणे, कधी जेवण मिळतं कधी मिळत नाही, पाऊस पडतो, झोपायला जागा मिळत नाही, वेळेवर चहा मिळत नाही, आणि आपल्याला तर त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. हातावर भाकरी घेऊन कुठे खावी लागते, कधी कडाक्याचं ऊन असतं, बसायला झाडाखाली जागा मिळत नाही, कसं करणार असतो? आणि आत्ता आत्ता निवृत्त झालायस ना, जरा सुखाचे दिवस जग ना. मग हे काय दुःखाचं चाललं काय प्रकरण? सर वारीला जाणं म्हणजे दुःख आहे, आत्ता तर निवृत्त झालाय, जरा सुखाने राहा घरी. आणि नवीन चप्पल घेतली आहे, अरे ती चावते, पायाला फोड येतात. त्या सासवडच्या घाटामध्ये एकादशी असते, ते पायाला फोड झाल्यानंतर पाय टाकू देत नाही, बसावं लागतं आहे तिथे. डॉक्टर मिळेल न मिळेल त्याच्यात तुला मधुमेह. तो म्हणतो, इतका त्रास असतो का? मग बघू पुन्हा एकदा कधी तरी. प्रारब्धते न खलु विघ्न भयेन नीचैः, सुरुवातच नाही. काही लोक म्हणतात, ठीक आहे, त्याला असं सांगितल्यानंतर एखादा म्हणेल, ठीक आहे बघू तरी काय होईल ते, पाहू काय करायचं. येतो बिचारा आळंदीला, आळंदीपासून पंढर पुण्यापर्यंत चालत येतो, पुण्यापासून पुन्हा एकादशीच्या दिवशी पालखी निघते, त्या पालखीबरोबर निघतो सासवडला जायला. आणि सासवडच्या घाटाखाली आला एकदा, आडमसरच्या पुढे पालख्या गेल्या, सासवडच्या घाटाखाली आला आणि तो घाट असा डोळे इतकं चढायचं, बापरे ताकद नाही. मग असं करतो, या वर्षी पुण्यापर्यंतच, पुढच्या वर्षी सासवडपर्यंत, तो तिथून बाजूला होतो. प्रारब्ध विघ्न विहिता विरमंती मध्या, तो तिथंच थांबून जातो विरमंती. आणि एखादा असा म्हणेल, असं म्हणेल की काय होईल जास्तीत जास्त, तू मला म्हणतोय की पायाला फोड येतात, तू म्हणतोयस की मला अमुक अमुक होईल,
तू म्हणतोयस मला मधुमेह आहे, तू म्हणतोयस मला चाळण्याची सवय नाही, तू म्हणतोयस मी नुकताच निवृत्त झालेलो आहे, मी नुकताच आजारातून उठलेलो आहे, हे सगळं तू म्हणतोयस मला सगळं मान्य आहे. काय होईल जास्तीत जास्त, जास्तीत जास्त काय होईल? अगदी मला चालवणार नाही, मला उचलून न्यावं लागेल, माझ्यासाठी ॲम्ब्युलन्स पाठवावी लागेल, मला काहीतरी होईल, नाही अगदी शेवटचा परिणाम मी मरेल, याच्या पलीकडे काय होणार? बरं मी नाही गेलो आणि घरीच बसून राहिलो आणि मी गेलो नाही याची खंत मला जाणवत राहिली आणि त्या ती खंती वाटून जर मला एखाद्या वेळेला हृदयविकाराचा झटका आला आणि मी मरणार नाही, कशावरून? ठीक आहे, काय होईल ते होईल बघू, आता मी ठरवलंय ना, आता मी मागे येणार नाही. शेंडी तुटो वा पारंबी तुटो, हे आपल्या मराठीमध्ये म्हणे, आता शेंड्याच राहिल्या नाही, पारंबी दिसत नाही, त्यामुळे ही म्हण काय आहे हेही अवघडच. जुन्या काळामध्ये विद्यार्थी वर्ग काही घोकंपट्टी करत, वेद घोकून पाठ करावे लागत, ते गुरुकुलामध्ये राहिलेला विद्यार्थी, आणि गंमत अशी असते घोकताना मनुष्य हलतो, असं का हलतो माहिती नाही, पण काय आहे ते असं आहे, तुम्ही घोकून बघा एखाद्या वेळेस, आता लगेच नको पण घरी जाऊ आपण घोकून बघा एखादा अभंग, असं घोकताना मनुष्य असा हलतो, असा हलतो, आडवा तरी हलतो, उभा तरी हलतो, ते घोकंपट्टी करताना तसं होतं. मग ते काय होतं की ते असं सारखं हल्ल्याने, एका विशिष्ट लयीत हल्ल्याने झोप येते. मग तो विद्यार्थी वेद घोकता घोकता असे त्याला डुलकी लागायची, डुलकी लागून पडला ते वेद घोकणं बाजूला राहायचं, ते झोपेमध्ये घोकलेलं सगळं वाया, मग काय करायचं? मग ते गुरुजी काय करत, ज्या झाडाखाली तो बसलेला असे त्याची पारंबीला त्याची शेंडी बांधत असे, म्हणजे झोप आली आणि त्याला जरी डुलकी लागली तरी एकदम झटका बसावा आणि त्याने उठून पुन्हा चांगल्या पद्धतीने घोकावं, याकरता म्हणून तशी ती शेंडी तुटोवा पारंबी तुटो असं म्हणायची त्यावेळेला. पण शेंडी तुटली पारंबी तुटली दोन्हीपैकी काही तुटलं तरी चालेल, पण एवढं पाठ केल्याशिवाय हे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशी त्यावेळेला ती म्हणून, ते झोप येऊ नये म्हणून. हे ऐकल्यापासून मलाही असं वाटतं की प्रवचनामध्ये अशा कुठून दोऱ्या सोडाव्यात काय. झोप येऊ नये म्हणून, पण आता ते लोक इतके पुढे शहाणे की त्यांनी शेंड्या घेऊनच बंद केले, त्यामुळे ते कुठे अडकवावं. विनोदाचा भाग सोडा, आपण अध्यात्माचा या अर्थानं विचार करताना कर्मातली सहजता कुठे आहे याचा विचार केला पाहिजे, कारण कर्म आपल्याला नित्य आहे. ज्ञान आपण ज्ञानपिपासू आहोत कारण माणूस म्हणून जन्माला आलो, आणि भक्ती ही आपल्या अंतःकरणामध्ये निसर्गदत्त आहे, भगवद्दत्त भक्ती आपल्या अंतःकरणामध्ये. या तिन्ही गोष्टी जर असतील तर या तिन्ही गोष्टीच्या संबंधानं आपल्या अंतःकरणामध्ये ती सहजता निर्माण झाली पाहिजे, आणि अशी सहजता एकदा निर्माण झाली की मग त्याला अध्यात्म म्हटलं पाहिजे. कर्माची सहजता, ज्ञानाची सहजता, भक्तीची सहजता, याच्यामध्ये ताण घेऊन केलेली भक्ती नव्हे. ताण घेऊन या शब्दाचा अर्थ आपण लक्षात घ्या. धावपळ करावी लागणं किंवा कष्ट करावे लागणे याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाहीये. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, मी प्रपंचाच्या संबंधाने आता बोलत नाहीये. मी कालचंही आपल्याला स्मरण करून देतो, कर्मण्येव अधिकार असते महाफलेषु कदाचन, हे प्रपंचाच्या संबंधाने भगवान बोलत नाहीत. ज्यांना अंतःकरण शुद्धीद्वारा ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे त्यांच्या संबंधाने हे विधान चालू. आपण लक्षात घ्या, मी त्याच अर्थानं आत्ताही बोलतोय. भक्ती म्हणजे काही खटाटोप करावाच लागत नाही असं नाही, त्याच्याकरता फुलं तोडावी लागतात. आम्हाला देवपूजा करायची म्हटलं, भक्तीचं सामान्य रूप जर आपण विचारात घ्यायचं ठरलं तर देवपूजा करायची आहे म्हटलं तर आपल्याला फुलं आणावी लागतात ना, तोडावी लागतात ना, कष्ट करावेच लागतात, फुलं तोडावी लागतात, फिरायला जायच्या निमित्तानं सकाळच्या वेळेला घराचा मालक बघत नाही हे बघून दुसऱ्याच्या अंगणातली, त्याच्याशिवाय भक्ती पूर्ण होत नाही असं म्हणतात. देवाला ती फुलं पचत नाहीत म्हणे आपल्याच अंगणातली, काय देव जाणे खरं काय खोटं, पण ती दुसऱ्याच्या अंगणातली फुलं तोडावी लागतात, जाता जाता कुणाला मागावी लागतात, काही करा, पण कष्ट तर करावे लागतात. हा विनोद सोडून द्या, पण कष्ट तर करावे लागतात ना. पूजा करायची असेल, तासभर मांडी घालून बसायचं असेल, कष्ट तर होणार नाही या वयामध्ये. त्या कष्टाचा विचार मी करत नाही, मी विचार भावनेच्या ओढाओढीचा करतो. कृतीच्या ओढावडीचा आता करत नाहीये भक्तीच्या संबंधात, भावनेची ओढावड करतात माणसं. हे असं आहे म्हणजे असं झालंच पाहिजे, तसं आहे म्हणजे तसं झालंच पाहिजे, नाहीतर काय होईल, देव कोपेल, हे अध्यात्म नाही.
कारण कोपणारा देव आमच्या संत वाङ्मयामध्ये तरी कुठे आला नाही. आणि जर कोणी कोपत असेल तर त्याला देव म्हणायला संत तरी तयार. मला कधीच आठवत नाही पांडुरंग एखाद्याच्या अंगात आल्याचं, मला कधीच नाही माहिती. त्याच्याबद्दल तर मी बोलतच नाही, कारण तिथे अध्यात्मातल्या अचा सुद्धा संबंध नाही, तिथे अज्ञानातल्या अचा संबंध आहे, त्याच्याबद्दल बोलायचंच नाही. असं होत नाही. ही भावनेची ओढावण कशा करता भक्तीमध्ये, ज्ञानामध्ये ती बुद्धीची ओढावण कशा करता, कर्मामध्ये शरीराची ओढावण कशा करता. मी माझ्या शरीराला न पेलणारं कर्म भगवत संबंधाला करेल म्हणजे देव संतुष्ट होईल, ही भावना कशा करता. दुर्दैवाने अशाही पद्धतीची माणसं आपल्याला भेटतात. मी थोडस स्पष्ट बोलतो, क्षमा करा मला, पण एखादा भक्ती करणारा, एखाद्या विशिष्ट संप्रदायाचं आचरण करणारा, एखादा आमच्यातलाच वारकरी समजा ना आपण, मी दुसऱ्याची उदाहरणं कशाला देऊ, माझा वारकरी रागावेल तर माझ्यावर रागावेल चालेल मला. पण एखादा वारकरी आहे, तो आजारी पडला, त्याला कोणी जर औषध देऊन दिलं आणि त्याने म्हणायचं काय करायचं औषध, शेवटी शरीर आहे, कधी ना कधी तरी पडणारच आहे, भक्तायसे जाणार जे देही उदास, असं जर तो म्हणत असेल तर अध्यात्मातला अ तिथे येणार नाही. आजारी पडलेल्या माणसाने औषधाच्या बाबतीत उदास राहून चालत नसत, सामान्य नियम. भुकेल्या माणसाने अन्नाच्या बाबतीत उदास राहून चालत नाही, तहानेल्या माणसाने पाण्याच्या बाबतीत उदास राहून चालत नाही. तो जर म्हणायला लागला अहो असं काही नसतं, शेवटी गीतेने सांगितलंच आहे ना, आज ना उद्या कधी ना कधी तरी शरीर पडणारच आहे, हे शरीर गेलं तर आपल्याला नवीन शरीर मिळेल, काय एवढं त्याची चिंता करायची आहे, असं जर एखादा तरुण कोणी वारकरी म्हणत असेल तर तो अध्यात्म नाही. त्याने औषध घ्यावं, औषधाने प्रकृती ठणठणीत करावी आणि दुप्पट जोमानं हरिपाठात नाचावं तर मी त्याला अध्यात्म म्हणायला तयार आहे, पण औषध नाकारणं अध्यात्म नाही. औषधाने प्रकृती चांगली करून घेतलीच पाहिजे त्याने. हे नाकारणं, ही ओढावण कशा करता शरीराची, याला ही सहजता हवी. ठीक आहे, मला ताप आहे ना, मी व्याख्यान करू शकत नाही ना, मला आपण गोळी द्या, गोळी मला बरं वाटेल, थोडंसं औषध घेतल्यानंतर मी व्याख्यान करेन, कमी वेळ करेन, जास्त वेळ करेन, दुपटीनं करेन, जोमाने करेन, हा प्रश्न नंतरचा. पण मी औषध घेऊन तंदुरुस्त झालं पाहिजे आणि मग पूर्ण सामर्थ्यानं त्या प्रक्रियेकडे वळलं पाहिजे. याच्यामध्ये अध्यात्माच्या ज्या संकल्पना सहजतेनं स्पष्ट होतात, तेवढ्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी नाकारण्यामध्ये अध्यात्माच्या संकल्पना स्पष्ट होत नाही. कशा करता नाकारायचं, शरीराची ओढावण कशा करता, भावनेची ओढावण कशा करता. एखाद्या वेळेला मला एखादा सिद्धांत समजत नाही, ठीक आहे, मला समजत नाही याचा अर्थ मी आत्ता त्या सिद्धांताला ग्रहण करण्याच्या योग्यतेचा नाही, हे सरळ. आपण जर पाचवीतल्या विद्यार्थ्याला बारावीचं गणित घातलं तर त्याला जमणार नाही, याचा अर्थ मी पाचवीतच बसेन पण बारावीचं गणित सोडवेल असा अशी ओढावण करण्यात अर्थ नाही. तू हळूहळू बारावी पर्यंत जा आणि गणित सोडव. मला जो सिद्धांत समजत नाही, मला जे तत्वज्ञान समजत नाही, किंवा मला कोणत्याही क्षेत्रातलं जे काही समजत नाही, ते समजून घेण्याकरता मी माझा अधिकार वाढवला पाहिजे, त्याला माझ्या अधिकारात आणण्याची ओढावण करता उपयोगी नाही. दुर्दैवानं अध्यात्माच्या संकल्पना या अशा पद्धतीनं या नवीन काळामध्ये जास्त फोफावल्या गेल्या. आपण तिथपर्यंत जाण्यापेक्षा त्याला आपल्यापर्यंत आणण्याची आवश्यकता लोकांना जास्त वाटायला लागली. हे अध्यात्माचं सूत्र नाहीये. आम्हाला जर एखादा सिद्धांत कळत नसेल तर आम्ही अभ्यासाने आमचा अधिकार वाढवला पाहिजे, इथं अध्यात्माचा विचार येतो. इथे अध्यात्माचा विचार, माझ्या शरीराची धावपळ करून मी जर काही करत असेल आणि त्याच्याने आजारी पडून जर पुढचे 10 दिवस मला झोपून राहावं लागत असेल तर त्याला अध्यात्म म्हणायला संत वाङ्मय तयार नाहीये. आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करून अध्यात्माच्या एकद्या चौकटीत ठरवल्या की आता हा विचार आपल्या डोळ्यासमोर स्पष्ट होऊ लागेल की हे अध्यात्म कालातीत मानायचं आहे का काल सापेक्ष मानायचं. या अध्यात्माच्या 2 पद्धतीनं विचारावर अवलंबून आहे. मी आज त्याचं सूत्र फक्त सांगेन आणि थांबेल. मला उद्या त्या विषयाला स्पर्श करायचाच आहे. मी दोन्ही भूमिका उद्या स्पष्ट करेन आपल्या समोर. काही उदाहरणानं स्पष्ट करणं आवश्यक आहे. पण अध्यात्माचं चिंतन करताना आतापर्यंत काल आणि आज आपण जे कर्म ज्ञान आणि भक्ती आणि अध्यात्म या शब्दाचा ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला अर्थ या ज्या संकल्पना मांडल्या
याच्यावरून आपल्याला दोन गोष्टींच्या निश्चयापर्यंत आज येऊन थांबावं लागणार. अध्यात्म हे एका अर्थाने विचाराधीन असतं, विचाराचा विषय असतं, आणि एका बाजूने तेच अध्यात्म आपल्या कृतीचाही विषय असतं. आपण लक्षात घ्या, फक्त विचारावर अध्यात्म आतापर्यंत चाललं नाही, त्याला काही कृतीची अपेक्षा असते. ज्ञान जर कृतीला जोडलं गेलं तरच त्या ज्ञानाला मूल्य येते. कृती जर ज्ञानाच्या पार्श्वभूमीवर केली गेली, ज्ञानाच्या अधिष्ठानावर केली गेली तरच त्या कृतीला मूल्य येते. आंधळेपणाने केलेली कृती महत्वाची ठरत नाही. ज्ञानेश्वर महाराजांच्याच भाषेत जर बोलायचं झालं तर कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे ही ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका. कर्माला ज्ञानाचे निर्दोष डोळे असले पाहिजे, निर्दोषता असली पाहिजे ज्ञानात. कर्मामध्ये येईल न येईल नंतरचा प्रश्न. कर्म आणि ज्ञान या दोन्ही गोष्टी एकमेकांच्या समन्वयाने विचारात घेतल्या पाहिजेत. अर्थात भावना त्या कर्म आणि ज्ञानामध्ये येणारच आहे, मी तिचा विचार आत्ता करत नाही. कर्मातून अभिव्यक्त होणारं अध्यात्म आणि विचारातून जाणीवेला जाणीवेत येणारं अध्यात्म या दोन भूमिकांवरून अध्यात्माचा विचार काल आणि आज आपण केला. काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात आणि काही गोष्टी कराव्या लागतात. अगदीच आपल्याला जर महाभारताच्या भाषेत जर बोलायचं झालं तर या क्रियावान स पंडिता, पंडित शब्दाचा अर्थ करताना महाभारताने दोन्ही अर्थ केले. गीतेने पंडित म्हणताना कुणाला म्हटलंय काल आपण बोललो, अशोच्यानंद शोचस्वम प्रज्ञावादांश भाषसे गतासून गतासूंश नानू शोचंती पंडिता. इथं पंडित शब्द वापर. विद्याविनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिने शुनिचैव श्वपाके च पंडिता समदर्शिना. इथे पंडित शब्द वापर. इथे पंडित शब्दाचे अर्थ काय? इथं पंडित शब्दाचा अर्थ जाणीवेच्या संबंधाने, कृतीच्या संबंधाने नाही. विद्याविनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिने शुनिचैव श्वपाके च पंडिता समदर्शिना. तो सगळ्यांमध्ये समत्व पाहतो. इथे विचाराचा विषय, इथे कृतीचा विषय नाहीये. म्हणून हत्ती आणि गाय हे दोन्ही समान मानले पाहिजेत. म्हणून हत्तीचं दूध काढून आणलं तर चालेल काय, किंवा गायीच्या सोंडेला नमस्कार केला तर चालेल का, असे प्रश्न विचारून चालत नाही. गाय ती गायच आहे आणि हत्ती तो हत्तीच आहे, चांडाल तो चांडालाच आहे आणि कुत्रा तो कुत्राच आहे. एखाद्या माणसाला कुत्रा समजणं, कुत्र्याला माणूस समजणं योग्य होणारच नाही. मग इथे काय बघायचंय, दोघांच्या ठिकाणी असणाऱ्या एका तत्वाची समानता तिथे लक्ष दिलं पाहिजे. हा ज्ञानाचा विषय, इथं कृतीची अपेक्षा नाहीये. म्हणून माणसाला जे जेवण दिलं गेलं तेच गायीला तेच कुत्र्याला दिलं गेलं म्हणून दोघांमध्ये मी समानता पाहिली असं नाहीये. पंडित शब्दाचा अर्थ काय होतो, पंडा नाम आत्मविषया बुद्धी यस्य सह पंडित, अशी पंडित शब्दाची गोड भाष्य बघा आपण. पंडा नाम आत्मविषया बुद्धी, ज्याच्या बुद्धीला फक्त परमात्मा किंवा आत्मतत्व हाच विषय प्राप्त झालेला असतो आणि ती विषय ती बुद्धी दुसऱ्याचा विचार करत नाहीये, त्याच आत्मतत्वाचा निश्चय करते आहे, अशा बुद्धीला पंडा असं म्हणतात. आणि अशी ही बुद्धी ज्याला प्राप्त झाली त्याला पंडित अशी समजते. आत्मविषया बुद्धी पंडा नाम आत्मविषया बुद्धी, फक्त आत्मस्वरूपाचं चिंतन करणारी जी बुद्धी आहे तिला पंडा म्हणतात. काशीच्या पंड्याचा काही संबंध नाही, तो कधीच आत्मस्वरूपाचा विचार करत नाही, त्याला फक्त बस तत्वमसी एवढंच आहे त्याला. आता हा जो पंडित आहे, इथं पंडित शब्दाची व्याख्या जी केली गेली ती ज्ञान भूमिकेतून केली. आता इतकं ज्ञान प्राप्त झालं ठीक आहे, परंतु एवढ्या ज्ञानावरच सगळं भागणार आहे का? नाही. कारण संसार करताना आम्हाला कर्माची आवश्यकता, जोपर्यंत देह आहे तोपर्यंत कर्म करणं आवश्यक आहे. भले ब्रह्मज्ञान झालं असेल किंवा नसेल, आम्हाला कर्म करणं आवश्यक आहे. मग पंडित कुणाला म्हणायचं? महाभारताने त्या संबंधाने सांगितलंय की जो ज्याने खूप ऐकलंय, खूप श्रवण केलेलं आहे, ज्याने खूप पठन पाठन केलेलं आहे. पठका पाठकाश्चैव महाभारत ते सर्व मूर्खा असा शब्द. मग शहाणा कोण आहे, पंडित कोण आहे? या क्रियावान स पंडित महाभारत बोलत, जो ज्याला माहिती आहे तो पंडित नाही, माहितीच्या आधारावर जो कर्म करतो तो पंडित आहे. इथं कर्माला प्राधान्य दे. दोन्ही ठिकाणी पंडित शब्दाचाच विचार, पण एके ठिकाणचा पंडित हा कर्माशी संबंधित आहे आणि दुसऱ्या ठिकाणचा पंडित हा ज्ञानाशी संबंधित आहे.
म्हणजे कोणतंही पांडित्य अथवा पांडित्य म्हणा अथवा अध्यात्म म्हणा या दोन स्तरावरच विचारात घ्यायचंय. एक वैचारिक दृष्टीने अध्यात्माचा विचार करा आणि एका दृष्टीने कृतिशीलतेच्या दृष्टीने अध्यात्माचा विचार केला पाहिजे. सगळं जाणणं म्हणजे तो आध्यात्मिक नाहीये. दया म्हणजे काय मला कळलं, दयेचे काय प्रकार आहेत मला माहिती आहे, दयेचं विवरण कसं करावं मला माहिती आहे. वेदामध्ये महाभारतामध्ये रामायणामध्ये गीतेमध्ये दयेचे संदर्भ कुठे कुठे आले मी गडा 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 म्हणून दाखवेन. पण मला जर एखाद्यावर रस्त्यावरून जाताना एखादं कुत्र्याचं पिल्लू एखादं काही मांजरीचं पिल्लू किंवा कुत्र्याचं पिल्लू रस्त्यावर अतिशय विचित्र अवस्थेमध्ये पडलेलं आहे, लोक त्याला दगड मारतायत, लोक त्याला मारून टाकण्याचा प्रयत्न करतायत, अशा वेळेला त्या कुत्र्याला उचलून बाजूला करता येत नसेल तर माझं महाभारत पाठ असणं हे सगळं वाया गेलेलं. मला कृती करता आली पाहिजे. दया सांगून उपयोग नाही, दयेची कृती आवश्यक आहे. गुणांच्या विचारापेक्षा गुणांच्या प्राकट्याला जास्त महत्व असतं आणि तत्वज्ञानाच्या प्राकट्यापेक्षा तत्वज्ञानाच्या चिंतनाला जास्त महत्व असतं. म्हणून ही हे अध्यात्म दोन पातळ्यांवर विचारात घ्यायचं, एक कृतीच्या पातळीवर आणि एक विचाराच्या पातळीवर. विचाराच्या पातळीवर सगळं एक तत्व भरून सगळीकडे एक तत्व भरून राहिलेलं आहे, हे विचाराच्या पातळीवरचं अध्यात्म झालं कारण तिथं मुलाचा शोध आहे. परंतु गुणाचा विचार करताना दया असेल, क्षमा असेल, शांती असेल, अभ्यास असेल, स्वाध्याय असेल, निर्भयता असेल, दानासारखा एखादा विषय असेल तर दान म्हणजे काय याच्यावर व्याख्यान देण्यापेक्षा एखाद्या खरंच गरजू विद्यार्थ्याला खरंच जाऊन वह्या पुस्तकं नेऊन देणं याला खरं म्हणजे अध्यात्म जगणं म्हणतात. अध्यात्म दयेवर व्याख्यान करा, दानावर व्याख्यान करा, मला 3 दिवस सांगा मी बोलायला तयार. नाही माझंच असं सांगत नाही कोणी, कारण दानावर बोलण्यासारखं सोपं काम जगात दुसरं कोणतंच नाही. अध्यात्मावर बोलणं याच्यासारखं सोपं काम दुसरं कोणतंच नाही. पण दान करा असं ज्या वेळेला आपण म्हणू त्यावेळेला जर खिशाकडे सहजतेने हात जात असेल तर त्याला मूल्य. म्हणून ती सहजता आली पाहिजे, पुन्हा तिथेच येणार होतं. प्रयत्नपूर्वक एखादी क्रिया करणं, प्रयत्नपूर्वक एखाद्या गुणांची प्राप्ती करून घेणं, प्रयत्नपूर्वक ज्ञान संपादन करून घेणं, हे प्रयत्न हे साधकाचं लक्षण. पण संतांच्या बाबतीमध्ये त्या सगळ्याच बाबतीतली सहजता असते, सगळ्या बाबतीतली सहजता असते. काही वेळेला प्रयत्न करावे लागत नाही असं नाही, लागतात, पण ते साधकाच्या दृष्टीने. अध्यात्म जिथं मुरलेलं आहे त्या सिद्ध संतांच्या चरित्राचा विचार केला तर तिथे सहजताच बघायला मिळते. बऱ्याच वेळेला असं घडतं, मी मागे उदाहरण दिलं होतं, घरामध्ये सगळ्यांची एकादशी नसते, काही जणांची असते काही जणांची नसते. आता मग एकादशीचे जे लोक आहेत त्यांना ते उपवासाचं म्हटलं की थोडा त्रास होतोच त्याचा. मग ज्यांची नसते त्यांच्याकरता काहीतरी वेगळं करावंच लागतं, भात लावावा लागतो, काही पोळ्या कराव्या लागतात. एकादशीचं दोघा चौघांकरता दोघांकरताच करायचंय, मग काहीतरी सामान्य भाजी केली जाते बटाट्याची वगैरे, 2-4 पोळ्या त्यांच्याकरता केल्या जातात, घरी लावतात तो रोजचा तांदूळ लावला जातो. पण गंमत अशी होते एखाद्या वेळेला आपला उपवास असतो आणि घरामध्ये आपल्या मुलाचा म्हणा मुलीचा म्हणा सुनेचा म्हणा जर उपवास नसेल तर तिच्याकरता म्हणून ती सून काय करते बासमती तांदूळाचा भात लावते त्याच दिवशी. रोज लावत नाही कारण रोज सासूला पण जेवायचं असतं.